प्रोग्राम म्हाका फस्ट देवाल एक स्मरण करून घेऊया. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरतुषे नमः. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगत पिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. तकड़ा स्वागत आईचे क्विज प्रोग्राम म्हाका. हरे कृष्ण सरस्वती माताजी. हरे कृष्ण माताजी. सो आज सकाळी जन लेखू पुरोची की केन्नाय प्रवचन असत मग आज स्पेशल कसं लायक म्हणून नुतं बैसून असताचे ऐकताचे वताचे आज एक क्विज कसं लायक म्हणून एक प्रश्न येवचा पुरो म्हणून तो भगवद्गीतेन तो कृष्णान सांगला. जन्म कर्माचे ये दिव्यम एवं यो मेति तत्ततः त्यक्ता देहम पुनर्जन्म नेति मामेति सो अर्जुना. कसं अर्थ जे कोण तगेले कृष्णाले जन्म नि कर्म अर्थ कोण घेत की तांका पास जन्म घेवचे जन्म घेवका म्हण ना म्हणून सांगला देवान. सो आता जन्म कर्म कशी अर्थ कोण घेवचे देवाले कसं असतं आमगेल्या की साधन. हा यशीची प्रवचन आणि ऐकू येतं वाज्यू येतं भगवद्गीते भागवतम पुरा वाज्यू येतं जाल्यार कसं लिहे कलियुग स्मरण शक्ती तिथले ना आज वाजलेल्या फाय विसरून वताच कसं खाल्लेल म्हणून त्याच विसरून वता आम्ही एक पटी मागीर वाजलेली ते विंगड विषय उडगास वरना. सो कसं करू का हे उडगास दवरू का ಸ್ವಲ್ಪ एक्सरसाइज दिव का आम्ही मनात बुद्धीक ಸ್ವಲ್ಪ मध्ये मध्ये एक्सरसाइज दिता ना उडगास वरता ऍक्टिव्ह जाता म्हणता पळय ब्रेन सेल्स तशी ಸ್ವಲ್ಪ एक्सरसाइज दिव का. आता चरडू आमगेल घरा बसल्यांचे 1.5 वर्ष दुखून ऑनलाइन म्हणून शिकता काही बा एक्झाम्स आणि जाय न्ही गव्हर्नमेंटान सांगला एक्झाम करची नाका म्हणून कितलर तुझ्याला कसं त्यांनी अर्थ कोण घेतला कशी त्यांनी जीवन प्रयोग करताची त्या होत ना कोणाक. सो तशी आमगेल अवस्था कसले एक एक्सरसाइज करनी कसले एक्झाम दिनी म्हण जाल्यार आमकांय उडगासू वरना. सो ताजे खातीर आमी तत्तावळी कसले पण एक करता राबोवपा कसले भागवत पुराण कोंकणी प्रयत्न करता तत्तावळी कसली कोणी असता आमकां आता बुक्स अँड बेसिस चलता असत आमी आयकताची विंगड विंगड प्रोग्राम्स अटेंड करून आयकताची बट कितले मना गेला कशी आमी एप्लाय करूं ते आमकां कळना. सो ताजे खातीर कसले पण एक करता राबता. इस्कॉनान भक्ती शास्त्री भक्ती वैभव विंगड विंगड असतात तांगेले प्रोग्राम्स बट आम्ही ऍज कोंकणी कम्युनिटी आम्ही कसं करूं म्हणून एक प्रश्न आशिल्ले. सो एक आयडिया आयली की क्विज करूया म्हणून. सो ताजे आज एक फल म्हणटा पळय ते आज एक फिनाले पावला की आज आम्ही क्विज कंडक्ट करता असची. सगळ्या लागी धन्यवाद तुम्ही आयल्यांची भाग घेवच्या आयल्यांची एज अन ऑडियन्स आयल्यांची ताजे खातीर धन्यवाद आणि अशीची सपोर्ट करता राब्याची आणि सगळ्या काही चंदुकोन खेळ्याची कोण कोण पार्टिसिपेंट्स असं चंदुकोन खेळ्याची कसं येत की जवाब दियाची कसं येना की ते एक अवसर एक अवकाश नवे कसले शिक्षक एक अवकाश मेळ्ळे म्हणून लेखून मुखार सून वचाची. हरे कृष्ण. ओवर टू यू शाश्वती माताजी आणि सरस्वती माताजी. हरे कृष्ण माताजी. मस्त धन्यवाद. हरि बोल प्रजनाक आम्ही भागवत पुराणातन स्पेशली जाऊन रेवती माताजीक तांग मस्त हृत्पूर्वक असची तांगेल शी कॉइंड दिस सीड ऑफ क्विज लॉंग टाइम दखून जातस नेक्स्ट फेस्टिवल म्हणून. सो इट्स ऑल शिला प्रभुपादाला अनुग्रह आणि भक्ताला तुमगेल तसल प्रोत्साह निमित्त आज आम्ही हे कोण कृष्ण भक्तू जाता म्हळ्यार क्विज भक्तू जोचे नवा कसं विरुद्ध पडलेला श्रीमद भागवतमान तो श्लोक येता देव सांगता कसं म्हळ्यार अहम भक्त पराधीनो ह्यस्वतंत्र इव ध्वज साधुभिर्ग्रस्त हृदयो भक्ता जनप्रिय. आय एम completely under the control of my devotees.
Indeed, I am not at all independent because my devotees are completely devoid of material desires. I sit only within the core of their hearts. What to speak of my devotee? Even those who are devotees of my devotee are very dear to me. सो आज ही हमगे कसन प्रयत्न पूरा जनरल टीम आले भक्त जो है मोर देन अ विनर बिरुद हमको कसन मिलता फर्स्ट की सेकंड की थर्ड की करना बट वी आर इन ऑन अ फेस ऑफ बिकमिंग भक्तो सो दिस इज द ग्रेटेस्ट आमगे एक प्रयत्न एक शिला प्रभुपादक प्रसन्न करूक आणि देवाला भक्ताल अनुग्रह पावचक सो पूरा जनाक आयचे सेशन आयचे अक्का हृत्पूर्वक जावन धन्यवाद करताचे आमगेले आज क्विज सेशन जालतीतले वगे आमी स्टार्ट करूया कसन एक हें आतांच म्हळ्यार तुमी पुरो जाणांनी कितले जाणांनी लॉगीन केला दोन फेजस आसता क्विजांतू एक फर्स्ट फेज कसो म्हळ्यार आमी फर्स्ट फेजांतू एक ऑनलायन लिंक शेअर करताची ते शेअर करताना तुमकां ऑलरेडी आमी एक वॉट्सॅपार सॅम्पल वर्शन शेअर केलेलो आसा कशी नॅविगेट करची म्हळ्यार त्याच्यात तरितांत देखून 6 टीम्स मुखारच्या राउंडाक वता सो आतां आमी फेज 1 कॉन्सन्ट्रेट करूया ते आमकां आमगेले प्रियजन आशिल्ले आदरणीय शाश्वती गंधर्विका माताजी तांणी आमकां लीड करताची ओवर टू यू माताजी हरे कृष्णा सकडांकय ऑल द बेस्ट अत्त कसल म्हळ्यारी कोण पुरे पार्टिसिपेंट आसची तांक पुरे तुमगेले व्हॉट्सएप ग्रुप आसनवे डिसेंबर 11 पार्टिसिपेंट्स म्हणून क्विज पार्टिसिपेंट्स त्या ग्रुपांतू हांव एक लिंक घालता त्या लिंकांतू तुमगेले नाव घालून जॉइन जायाची आतां मीरा किणी अँड तुगेले अम्मा तशें पुरो आसल्यारी एक नाव आसल्यारी पुरो तुमगेले नावारी जॉइन जाया ते बाय डिफॉल्ट बिंगड नाव आसल्यारी काणू तुमगेले नावारी जॉइन जाया आतां हांव घालता सर ते लिंक डिसेंबर 11 क्विज पार्टिसिपेंट्स हे ग्रुपांतू लिंक घाला फोन आजो लॅपटॉपार दोन्ही अंत वर्क जाता लिंकार वत्ती याची दीपक शणै जॉइन जालो प्रणव कामत अर्चिता प्रथम शणै आशुतोष आयुष नायक नियति पाई आणि सकडे ओतियाची त्या लिंक करी आणि तुमगे नाव घाल जॉइन जाय रश्मी भट नागराज किणी कनिका भट प्रार्थना प्रभू अर्जुन राव मीरा किणी इतले जन जॉइन जालेले आसाची 13 जन संध्या ईश्वर हंतु 10 क्वेश्चन आसा फास्टेस्ट फिंगर फर्स्ट हंतु 10 क्वेश्चन अंतु प्रत्येक क्वेश्चनाक 4 मल्टिपल चॉइस आन्सर आसा हांव ते क्वेश्चन इंग्लिशार आसा आमची गेल्यार वाजून सांगता आणि हे पुरे हे राउंड कश चलता आसा म्हण ऑडियन्साक दिसता तुम्ही हे स्क्रीना वयर चड कॉन्सन्ट्रेट करका म्हणना पार्टिसिपेंट्स तुमगेले क्विजीस स्क्रीना वयरी कॉन्सन्ट्रेट कोरनो फास्ट जावन करेक्ट आन्सर टाइप करका रॉंग आन्सर काय नेगेटिव्ह मार्क ना बट रॉंग आन्सर जाल्यार ते 0 म्हणून घेता आणि एव्हरी क्वेश्चन जाल कुडले तुमकां तुम्ही खंयची रँकार आसाची म्हणून मेळटा वल्लरी जॉइन जाल्ली सकडे जॉइन जालेंच वा कोणाक कसरे कष्ट आसवा माताजी रेज हँड ऑप्शन जो कोणाक एनेबल आसवा कोणाक कष्ट असल्यार कोणाक कष्ट असल्यार अनम्यूट करत माताजी इट्स अवेलेबल हां अवेलेबल कोणाक कष्ट असल्यार अनम्यूट कोण सांगाची तुमक जाता ना जॉइन जावच्यात मीरा किणीन हात उबारला कसं मीरा किणी
माताजी म्हाका जॉईन जावचें जाल्यार मात्र ते प्रश्न दिसतना. आता दिसना हा ऑन कर का एक एक क्वेश्चन आम्ही पुरे जणांना सकटाने वटू वच्चे जायतवा ओके माताजी. ओके आणि कोणाके डाऊट असवा सो एक क्वेश्चनाक 30 सेकंड्स मात टाइम जायतवा पुरे जण रेडी जाव का अलर्ट जाव का स्टार्ट करूया हरी बोल जय श्रीराम हरी बोल फर्स्ट क्वेश्चन आमगेले हू सेट दिस स्टेटमेंट हे भगवद्गीतान कोण सांगिले खई पुरे योगेश्वर असेल कृष्ण असत की खई पुरे धनुर्धारी अर्जुन अस की तई पुरे संपत्तू जय असामान्य वैभव शक्ती आणि नीती असता कोण सांगिल हे तुमकां 10 सेकंड्स असा वगवग आन्सर करायची 5 ऑप्शन मेळला सो एकलो सोनो पूरे जणांन आन्सर केलेलं असा सो लीडर बोर्ड सांगता दीपक वल्लरी 880 पॉइंट्स नागराज किणी सेकंडार असा चरते जणांन संजय म्हणून एक राईट आन्सर दिलेला असा आणि पुरे जण कन्फ्युजन झालेलं असं धृतराष्ट्र की व्यासदेव की युधिष्ठिर महाराज की विदुराम ओके ऑल द बेस्ट सगळ्यांकय वापस नेक्स्ट क्वेश्चन आवचा रेडी मॅम हरी बोल श्रीनिवास वेंकटेश गोविंदा गोविंदा what is the watering process for the seed of devotional service भक्ती लता बीज तक्का what उद्दा कशी घालचे चॅरिटी करचवे तपस करचवे श्रवण करून जप करचवे 10 सेकंड असं आणि 3 जण बाकी आन्सर करू का वगी वगी एक कंचे करा हरी बोल टाइम अप टाइम अप टाइम अप सो दोग जणांना आन्सर कर नी सो वल्लरी चमकली थर्ड फर्स्ट आयलो प्रथम शणै आणि प्रणव कामत सो भक्तिलता बीज आम्ही वॉटरिंग करच प्रोसेस हियरिंग अँड चॅन्टिंग श्रवण कोण जप करचे आता तिन्ही क्वेश्चन आवचा हरी बोल इफ यू आर अनेबल टू वर्क फॉर लॉर्ड कृष्णा कृष्णाल खातीर काम करू जायने जलारी आणि कसं कर का म्हणून कृष्ण सजेस्ट करतास भगवद्गीता 12 अध्यायांतू 11 श्लोका सांगिल असं मेगेल खातीर काम करना जलारी हे पुणी कर एटलिस्ट सो 10 सेकंड असं कंचे पण एक टिक करा गोतू ना जलारी सो डोंट वेस्ट द चान्स 4 जणांनी कंचे आन्सर केले ना 2 जणांना ओके थँक्यू सो आता लीडर बोर्ड कसं सांगतास म्हळारी आता टॉप आरेस प्रथम शणै दीपक शणै नागराज किणी आम्ही टॉप 6 जनाक मात्र सेलेक्ट करनो नेक्स्ट राउंड सावरतासची सो ट्राय टू बी ऑन टॉप 6 फास्टेस्ट फिंगर फर्स्ट आता मी 4 क्वेश्चन आवचा ताजे पुढे देवा लुडकास करूया जय जगन्नाथ कृष्ण इज इक्वल टू ऑल बट फॉर वन हू डैश ही इज डियर फ्रेंड कहते कृष्ण थोड़े पार्शियलिटी करचे कृष्ण पूरे जनक सम एक जनक मात्र भारी के पार्शियलिटी करचे हांव दिसतेस वेतान तू 10 सेकंड असा तांक पुरे ऑप्शन्स दिसता तुमका ऑप्शन्स दाखयताना 2 जणांनी वापस आन्सर केलेलं ना मोस्टली तांक आन्सर कंचाके करतानाच सो लीडर बोर्ड सांगले दीपक शेणे आणि नागराज किणी तुमगेल पोझिशन तई असा मुरलीधर मधुपती प्रभू तुम्ही एनोटेशन डिसेबल करेत संध्या ईश्वर ई संध्या कोण की एनोटेट करतास सो आता मी नेक्स्ट क्वेश्चन आवचा हरि बोल हरि बोल हरि बोल ग्रेट मेटीरियल अटॅचमेंट संसारिक अटॅचमेंट बंधन खंचेक मोड
राजसिक सात्विक तामसिक दिव्य गुण खंयची गुणाक म्हण सांगला 14th chapter 12th श्लोका सो टाइम अप झाला टाइम अप पुरे जणांना आन्सर केला अर्जुन राव तू आन्सर करताना दीपक शेणे आणि नागराज किणी तुमगेले लाईक तुम्ही मेंटेन केला पोझिशन आन्सर करेक्ट आन्सर रजोगुण पॅशन मोड ऑफ पॅशन सो आता मी वच्चे 6th क्वेश्चन ऑल द बेस्ट जय श्रीराम द यंग अनमॅरिड गर्ल्स ऑफ गोकुला गोकुलाचे वाटिक जैनातील चिल्ल्यानं कंची व्रत केलेलं आहे कृष्णू मेगेल बामण जाणे का म्हण सांगून कोणाला व्रत केलेलं आहे ऑप्शन ए सूर्यदेव ऑप्शन बी कात्यायनी देवी यमुना शिवा आणि तुळसी महाराणी कोणाला व्रत केलंय संध्या ईश्वर आणि अर्जुन राव प्ले करतानाची नियती वगे आन्सर करी ओके सो लीडर बोर्ड सांगतस दीपक शेणे नागराज किनी अर्चिता आनंद भट फर्स्ट 3 गॉडेस कात्यायनी व्रत केलेलं आहे ओके आता मी 7th क्वेश्चन वचा जय श्रीराम नेक्स्ट क्वेश्चन कालिया वॉज द सन ऑफ कोणाल पूतू कालिया नागा भद्री वरुणाद्री कद्रू केसरी कोणाल पूतू ऑप्शन ए की बी की सी की डी वगी क्लिक कराची आणि दोग तीग जण बाकीस आणि 10 सेकंड असं हरी बोल टाइम अप लीडर बोर्ड कसं सांगतस म्हणारी दीपक शेणे नागराज किणी अर्चिता आनंद भट प्रथम शेणे प्रार्थना डी प्रभू व्हेरी गुड चर्ते जणांन करेक्ट आन्सर केला कद्रुल पूतू कालिया करेक्ट असं आणि 5 जणांना रॉंग आन्सर दिला वाटना आता नेक्स्ट ट्राय करा जय श्री श्याम यमुना रिवर इज ऑल्सो नोन एज यमुना नाही अनेक नाव कसं नाही कुमुदी कलिंदी सरस्वती गंगेस यमुना नाहीचे अनेक नाव कसं नाही 10 सेकंड असं आरामेर आन्सर करा आलोचन करून एकलेन आन्सर करण्याने काही सो टाइम अप झाला लीडर बोर्ड कसं सांगतस म्हणारी पुरे जणांन तांगेल पोझिशन मेंटेन केला व्हेरी गुड चर्ते जणांन करेक्ट आन्सर दिला कळिंदी व्हेरी गुड हरी बोल गुड मूव सो आता आमगेले लास्ट बट वन क्वेश्चन 9वा क्वेश्चन द सन ऑफ रोहिणी पूत कोण संकर्षण बलराम बलदेव की पूरे हे सगळे रोहिणी पूत कोण सो 3 जण खेळतानाची आणि 5 सेकंड असं वगवगे आन्सर करा आशा पै तुम्ही हात उभारलेला कसं क्वेश्चन असतं गेला सो दीपक शणे नागराज किणी अर्चिता आनंद भट मेंटेनिंग देअर पोझिशन द सन ऑफ रोहिणी इज ऑल द अबव पूरे बलरामालय विंगड नाव संकर्षण बलदेव बलराम पूरे एकलोची so all the above is the right answer so at the last question hari bol dash performed the name giving ceremony of Lord Krishna and Lord Balrama कोण कृष्णाला आणि बलरामाला नाव देऊचे काम कार्यक्रम केलाय
गर्ग मुनी, सांदीपनी मुनी, व्यासदेव, अंगिरा मुनी आणि नारद नंद महाराज, नियति, आयुष, प्रार्थना, संध्या ईश्वर, रश्मी भट आणि 4 सेकंड. ओके, लीडर बोर्ड कसं सांगतस मळारी? हे टॉप 6 सांग आम्ही वर्तसाची सेकंड राउंड. So leaderboard सांगतस दीपक शेणे on top 8760 point and the right answer is गर्गमुनी. चढते जणांन करेक्ट आन्सर दिला. आता मी स्कोर बोर्ड पळया. अर्चिता भट थर्ड, नागराज किणी सेकंड, दीपक शेणे फर्स्ट विनर. जलरवई 4th 5th 6th पोझिशनाक तांकां वर्तसाची. आता हे स्कोर बोर्ड तुमगेला. सो दीपक शेणे, नागराज किणी, अर्चिता अनंत भट, प्रथम शेणे, प्रार्थना डी प्रभू, कनिका भट इतली जण सेकंड राउंडा वत्तसाची. जजेस प्लीज नोट करा, या इतली नाव नोट कराची. टीम 1 दीपक शेणे, टीम 2 नागराज किणी, टीम 3 अर्चिता अनंत भट, टीम 4 प्रथम शेणे, टीम 5 प्रार्थना डी प्रभू, टीम 6 कनिका भट. हे तुमगेला टीमा नंबर्स. फर्स्ट आयले फर्स्ट टीम, सेकंड आयले सेकंड टीम, थर्ड 4th 5th 6th. ओके वा. आता तुमगेले टाइम घेतील कशे पण पळया. हे तुम्ही घेतील टाइम. कंग्रॅच्युलेशन्स. कोणाके कसं नाही डाऊट असवा. कोण पुरे सेकंड टीम अनाच सेकंड राउंड अनाच तान काही बेजार करका म्हणना. हे गेम कशें चलतस म्हण पळोवन प्रोत्साह कराची. मस्त क्वेश्चन्स टीमा गोतनातिले ऑडियन्सांक येवची चान्स आसा. सो लीव जाव नकाची. कोण पुरा खेळतस तांकां हेल्प करा जायतवा. सो आत्ता आमगेले हे आता टीम सेकंड राउंडांतू हे 6 टीम, हे 6 टीम आतां मात्र येवचे. हे 6 टीमांक थ्रू आउट सगळे या गेमांतू तुमकां लाईफ लाईन मेळटा. फर्स्ट राउंडांत मात्र 3 लाईफ लाईन आणि वरलेले पुरे गेमांतू राउंडांतू दोन्ही लाईफ लाईन. सो फर्स्ट राउंड कसं असतं म्हळ्यारी मल्टिपल चॉईस. तुमका एक क्वेश्चन मेळटा आतासील म्हणके आणि 4 ऑप्शन मेळटा. तुम्ही ते 4 ऑप्शनांतू डिस्कस करून 1 मिनिट भितरी खंयची करेक्ट आन्सर म्हणून एक आन्सर सांगा. कन्फ्युजन अशें नज हे न्ही हे न्ही हे न्ही हे ते तशें प्रमाणचे ना. एक पर्टिक्युलर आन्सर सांगा. ते 4 आन्सरांतू आम्ही ते लॉक करताची. कडे तुमगेले कन्फर्मेशन घेवन त्या राईट की रॉंग म्हणून पळयताची. करेक्ट म्हण जाल्यारी 100 पॉइंट, रॉंग म्हण जाल्यारी पॉइंट ना 0. आता तुमकां पक्कने कन्फ्यूज जाल्ले म्हण जाल्यारी तुम्ही ह्या राउंडांतू 3 ऑप्शन्स घेवेचे लाईफ लाईन घेवेत. एक ऑडियन्स अला निम्गे होयत. ऑडियन्स तांगेल आन्सर चॅट बॉक्स घालताची. तुम्ही चढते कंचे आन्सर सांगला ऑडियन्स हँड सांगताची कडे तुमगेल डिसिशन तुम्ही कंचे आन्सर म्हणून सांगेता ना. 50-50 करेत. 4 ऑप्शन असता तांत 50-50 केल्यारी एक राईट आन्सर एक रॉंग आन्सर असता. 2 आन्सर तुमकां दाखयताचे ऑप्शन्स. तांतू तुम्ही सिलेक्ट करून कंचे करेक्ट म्हणून सांगा. अनेक कशे एक्सपर्ट ओपिनियन म्हणून आमगेले आता 3 जण एक्सपर्ट्स आसाची. ते 3 जण एक्सपर्ट सांगतो
तुम्ही कोणाला एकल्याला ओपिनियन घेवेत तुम्ही सिलेक्ट करेत अತ್ತೆ 3 जण एक्सपर्ट कोण 3 जण एक्सपर्ट तांगेल ಬಗ್ಗೆ इंट्रोडक्शन आमकात मुरलीधर चरण प्रभुजी दितांच हरे कृष्णा सगळ्यांक स्वागत आणि धन्यवाद की पुरा 7 जणांनी पार्टिसिपेट केलेलं आसा इतली चंद कोरनु की तुम्ही उत्साहान त्या फर्स्ट राउंडान तू पार्टिसिपेट या कोरनु प्रोत्साहन कोरनु तुमगेला इंटरेस्ट दाखयलेलं आसा या 6 जण सिलेक्ट जालेले 6 जण निमित्त मात्र 6 जण जालेले आसा तुम्ही तांकां प्रोत्साहन कोरका म्हणून मागून घेता आसा तीनी एक्सपर्ट बघतात आणि आमगेलो आसाची हर ग्रेस मथुरा माता देवकी दासी तांकां स्क्रीनार येवचे अभ्यर्थन करता आसा मागीर हिज ग्रेस रत्नभूषण गोविंद प्रभू तांकां स्क्रीनार येवचे रिक्वेस्ट करता आसा आणि हिज ग्रेस रमण हरिदास प्रभुजी आणि तेग आमगेले एक्सपर्ट ओपिनियन तुमकां निमगोचेक आणि सहाय करूक रेडी आसाची तुमको चूज करूयात की हंका हंगेला निमगोचेक हिज ग्रेस रत्न भूषण प्रभुजी मस्त वर्ष जावन कृष्ण भावना अमृतांत आसाची तांणी हिज होलिनेस जयपताका स्वामी महाराज डिसायपल आणि श्रीमद भागवतम आणि भगवद्गीते बघेन मस्त पठन पुरा केलेलं आसा त्यांची तांगेला तुकून आमकां तुमकां कसले डाउटस म्हण जाल्यार निमगो येता ते एक्सपर्ट राउंडान तू हिज ग्रेस रमण हरिदास प्रभुजी तुमकां सगळ्यांक मस्त सुपरिचित आसा तांणी भागवत पुराणांत मस्त लेक्चर्स दिलेले आसा आणि कथामृत जपा टॉक पुरा दिलेलो आसा तांगे लेगीत तुमकां कसलेय क्वेश्चन्स असले निमगो येता तुमकां चूज करूं येता कोणाला निमगो कामळाले तांणी इज डिसायपल ऑफ हिज होलिनेस जयपताका स्वामी महाराज आणि आमगेलो आसाची हर ग्रेस मथुरा माताजी मथुरा माता स्क्रीन मथुरा माताजी तुमको पूरा प्रिय जावन आशिल्ली माताजी तुम्ही मस्त लेक्चर ऐकून पैरची पैरताय ग्लोरीज ऑफ चैतन्य महाप्रभू विषय सांगून दिलेला आसा आमकां आणि रेग्युलर जावन भागवत पुराण कोंकणींत मस्त मस्त सेशन्स कान आमकां केन्नाय ब्लेसिंग्स दिता आसाची तांगे लेगीत तुमकां चूज करूं येता 3 एक्सपर्ट्स तू मथुरा माताजी तुमकां स्वागत करता आसा डिसायपल ऑफ जयपताका स्वामी महाराज तांणी तेग्गाकय हांव स्वागत करता आसा आणि हांकां पुरा तितली जणांकय 7 जणांकय अनुग्रह कोरका म्हूण मागून घेता आसा 6 जणांक प्रोत्साहन कोरून तांणी कशें करता म्हूण पळोवया देवाल बघ्याची उत्तरां हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओवर टू यू शाश्वती गंधर्विका माताजी मस्त धन्यवाद मुरलीधर चरण प्रभुजी तुम्ही पुरे पळयला ना मात एक्सपर्ट्स कोण म्हण सांगून तुमकां पक्कने डाऊट आसा कशी मूव जावका म्हण कळतना म्हणारी तुम्ही हे 3 जण एक्सपर्ट तू कोण एकल्यांक सिलेक्ट करेत आणि सगळे गेम तू हे लाईफ लाईन्स एक पंत यूज करूक आता एक पंत 50-50 यूज केले मल्टिपल चॉईस जाल्यार तातवळ यूज करू ना एक पंत यूज करचे आता एक पंत एक्सपर्ट ओपिनियन एक टीमान घेतल्या म्हण जाल्यार कडेरीच थ्रू आउट द गेम तांणी वापस ते लाईफ लाईन घेवचे ना लाईफ लाईन घेतल्यार तुमगेल मार्क कांय उण जायना नेगेटिव्ह मार्क ना मात्र एक पंत यूज करूक लाईफ लाईन घेतर समेत तुम्ही तुमगेल आन्सर चेंज करेत तांणी सजेशन कसं दिल्यार वय त्याच सांगची म्हणना तुमगेले डिसिशन कशें म्हण तुमगेल वयरी डिपेंड जावन आसता आता आमगेले 5 राउंड कशें आसा म्हणारी फर्स्ट मल्टिपल चॉईस क्वेश्चन सेकंड व्हिडिओ राउंड आमी एक व्हिडिओ प्ले करताची त्या कंची लिहिले कंची राक्षस कसं नाही म्हण सांग थर्ड राउंड पास टाइम फ्रॉम फोटो एक आमी पोस्टर दाखयताची ते फुल्ल दाखयनाची अर्ध दाखोवचे ते आमी एक राउंड येता आनी तुमकां एक्सप्लेन करताची कशी म्हणून ते कंचे लीला म्हण सांगता आणि एक ट्रान्सलेशन भगवद्गीतेचे अनुवाद दाखयताची तुम्ही त्या कंचे श्लोक म्हणून सगळे श्लोक सांगता आणि 5th राउंड 5 राउंड कसन म्हळ्यारी तुमके एक श्लोक ऐकेसिताची त्या श्लोक कोणी सांगिले म्हणून सांगता
ओके मॅ आता मी कोण पुरा स टीम सिलेक्ट झालेला आहे तांक पुरे पळया तुम्ही पुरे व्हिडिओ ऑन करून बेसाची दीपक शेणै हरे कृष्णा अंक दीपक शेणे लॉग इन दिसता ना माताजी मे बी ताने अनेक ना प्रथम दीपक शेणै असवे तू निलिमा शेणे म्हणून नावार असता दीपक शेणे मेघलबा म्हणून हा ओके ओके ऑन कर व्हिडिओ ऑन आसा हा ओके ओके आणि नागराज किणी अर्चितानंद भट प्रार्थना प्रभू केल्वा कनिका भट जल्व अर्चिता आनंद भट आणि नागराज किणी अर्चिता आनंद भट व्हिडिओ ऑन करतवा कंग्रॅच्युलेशन्स तुम्ही पुरे सेकंड राउंड आयलेला असाची विंगड विंगड गावात कोण जॉईन झालेला असाची हा चंद कोण केळा आणि कृष्ण भक्तू म्हणेल एक बिरुद पावाची हरे कृष्णा अर्चिता अनंत भट्ट प्लीज कैमरा ऑन करता वा हरि बोल हंतु दीपक शेणे टीम 1 नागराज किणी टीम 2 अर्चितानंद भट टीम 3 प्रथम एंड लोकेश शेणे टीम 4 प्रार्थना डी प्रभु टीम 5 आणि कनिका भट टीम 6 माताजी आमगे टीम 3 म्हणून गल्ला तांत 4 म्हणून कोरित्वे हा वै वै टीम 3 दोन एस वै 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 ಎಲ್ಲ ಪ್ರಭು हरे कृष्ण स्किप ओके कसं नाही डाऊट असला निमगी याची ओके टीम फर्स्ट राउंड स्टार्ट करेत वा हरि बोल वही माताजी वेरी एक्साइटेड अर्चिता व्हिडिओ ऑन आदवर का अनेक कसन म्हणारी कोणे प्लीज चीटिंग करू ना हा बुक ओपन करचे गूगल करचे कसं नाही विंगड नमुने कंचे चीटिंग असलारी कोरोना तुमगे सगळे फॅमिली कापोच्या सांगिल असं सो तांगे लग मात्र कितले डिस्कस करेत हा सो कोण पुरे व्हिडिओ ऑफ कोण बेसला तांनी पुरे चीटिंग करता सची म्हणल्याक कोण तांका 0 पॉइंट मिळता ज्यात पुरे जन व्हिडिओ ऑन करताची आणि तुमगे फॅमिलीत कोण पुरायस पुरे जन कॅमेरा लग्गी येऊन बैसाची ಅದ್ ಪಕ್ಕನೆ ತುಮ್ಕ್ ಕಳ್ನಿ ಮುಂಜಾಲರಿ हे क्वेश्चन ऑडियन्साक पास जाता ऑडियन्स कोरका आणि ऑडियन्स आणि अलर्ट जावन बेसून आसका ऑडियन्स पोल आयलेल तदन तांक पुरे प्लीज हेल्प कराची चॅट बॉक्स आणि तुमगेला आन्सर घालका आता हे राउंड कशी म्हणारी मल्टिपल चॉईस एक क्वेश्चन 4 आन्सर असता एक तांतू करेक्ट आन्सर असचे ಕೆಲವು ಭಗವದ್ಗೀತೆ ಕ್ವಶನ್ ಅಸ ಕೆಲವು ಕೃಷ್ಣ ಬುಕ್ಕ ಕ್ವಶನ್ಸ್ ಅಸ ಅಂತು ನೆಗೆಟಿವ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ನ ರೈಟ್ ಆನ್ಸರ್ ಆಕ 100 ನಾ ಜಲಾರಿ 0 either full or nil स्टार्ट कर्या बा प्रारंभ कर्या फर्स्ट टीम फर्स्ट क्वेश्चन नीलिमा दीपक शेणे Who were mother Yashoda and Nanda Maharaj in previous life? पुढली जन्मांत यशोदा आणि नंद महाराज कोण जावन आशिल्ले ऑप्शन ए दरा दरा यशोदा नंद दरा आणि द्रोण दरा आणि द्रोण वसु वसु जावन वसु आणि वसुल बायल द्रोण आणि धरा सो लॉक करचवे दरा आणि द्रोण वय सो लॉक कराची दरा आणि द्रोण Oh, that's the correct answer. So, Nilima Deepak Shanai, team 1 नाक 100 point. So, आता नी team 2 आवचा नागराज किणी. Ready असवा? मीरा किणी तू कसं डाऊट असा? तू हात उभारला मग.
ओके नागराज किणी टीम 2 आत क्वेश्चन नागराज किणी हरी बोल ऑल द बेस्ट तुमगेल क्वेश्चन कसं म्हणारी व्हॉट आर क्वालिटीज मेंट फॉर हाऊस होल्डर ॲज पर भगवत गीता चॅप्टर 16 ग्रहस्थांक कंची पुराय लक्षण सांगील असं भगवत गीता 16 अध्याय ऑप्शन ए परफॉर्मन्स ऑफ सॅक्रिफाइस प्युरिटी अँड सेन्स कंट्रोल ऑप्शन बी चॅरिटी सिम्प्लिसिटी अँड प्युरिटी ऑप्शन सी चॅरिटी प्युरिटी अँड सेन्स कंट्रोल ऑप्शन डी चॅरिटी सेन्स कंट्रोल अँड परफॉर्मन्स ऑफ सॅक्रिफाइस यज्ञ करचें दान करचें ऑप्शन डी क्वेश्चन ऑप्शन डी ऐकतास वा वै ऑप्शन डी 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 चॅरिटी सेन्स कंट्रोल अँड यज्ञ दान तप यज्ञ दान तप ओके the correct answer नागराज किणी तुमका 100 पॉइंट्स टीम 2 100 पॉइंट्स आता मी टीम 3 आवच्या ते अर्चिता अनंत भट रेडी मॅम ओके तुमगेल क्वेश्चन how was baby Krishna protected by inhabitants of Gokula after the incident of Putana tried to kill Krishna? Putana मारू ट्राय कर मारचाक कृष्णा ट्राय करतरी तांका गोपी गोप्यांग गोपांपुरे कशी रक्षण करू ट्राय केल्ले ऑप्शन ए गर्ग मुनीना यज्ञ केल्ले ऑप्शन बी ब्राह्मणा मंत्र पुरे सांगले आणि ऑप्शन सी पुरे बायल मनशे त्या चरडाक मस्त गुरुत नातीले लागे पेटोच पुरा राबयले ऑप्शन डी कृष्णाक गोमूत्र आणि गोमूत्र गान अभिषेक करून गोधूळी लागी बेस करेल 4 number ऑप्शन 4 washed with cow urine and then smeared with the dust raised by the movement of the cows so त्या लॉक करची ना मॅम lock ओके हरी बोल सो the correct पूरे जन लाइक कोण केलते सची टीम 3 अर्चिता अनंत भट 100 पॉइंट्स कोणाक एक असं डाऊट असला री 3 हेल्पलाईन असं 50-50 आस्क ऑडियन्स आणि एक आस्क एक्सपर्ट 3 हेल्पलाईन यूज करेत आता मी नेक्स्ट क्वेश्चन आवच्या नेक्स्ट टीम प्रथम शणै आणि लोकेश शणै प्रभुजी तुमगेल क्वेश्चन टू whom this confidential knowledge of Bhagavad Gita should never be explained भगवत गीता चे गुह्यतम ज्ञान कोणा एक्सप्लेन करू नज ऑप्शन ए नॉट सिन्सियर ऑप्शन बी नॉट डिवोटेड ऑप्शन सी एनवियस ऑफ लॉर्ड ऑप्शन डी ऑल द अबोव Envious of Lord. Mataji option C Envious of Lord. envious of love ते लॉक कर का शुअर बा वही ओके लॉक कराची एनवियस हरी बोल कंग्रॅच्युलेशन आता मी टीम 5 आवच्या प्रार्थना डी प्रभू रेडी वा So, तुमगेल क्वेश्चन when was killing of Aghasura revealed to inhabitants of Vrindavan? अघासुराक मान जत्तरी वृंदावन वासींक केदन सांगले हे विषय गोपालकाना नेक्स्ट दिवस हेर दिवस सांगली की कूडले सांगली की 1 वर्ष जत्तर सांगली की कृष्णानं वृंदावन सोड वत्तर सांगले Very next day. ते 1 year नंतर एकच नव्हते एक करेक्ट आन्सर एक सांगका यांकी म्हणून आमक निमुचन
Okay, After after, one no, after 1 year ते विंगड, very next day, immediately after Krishna left to Vrindavan. अगासुर म्हणते हे ना तो कन्फ्युज अगासुर कोण सांग फर्स्ट म्हाका स्नेक वे स्नेक जाल्यार इमिडिएटली न्ही वे I think the very तुम next कन्फ्युजन असला री 3 लाईफ लाईन असा 50-50 आस्क द एक्सपर्ट आणि ऑडियन्स पोल कंचे यूज करेत तुमगे काय पॉइंट वचना कसं तुगे आन्सर कसले lifeline. खंयचे Lifeline गेला. लाईफलाईन खंयचे म्हाका इमिडिएटली म्हण दिसता मको immediately म्हणून दिसतं. जाय की नका गोले की नका Immediately. नका इमिडिएटली लॉक कर कवा केर्चवे तू सांग मागीर मग बिस्टो चॅलेंज तू ना. तू गेली यू टेक अ कॉल ना. खंयचे ऑडियन्स पोल आसा 50-50 असो इमिडिएटली आसा खंयचे स्नेक ना स्नेक म्हटल्यार इमिडिएटली सांगून आसचे पूर्ण मग ना Immediately. शुअर वे लॉक Sure. करीन Sure. Lock कर it. इमिडिएटली सो लॉक करायची इमिडिएटली सो सॉरी आता ना ब्रह्म विमोचन लील झालेलं आहे. अय्यो So- त्यांना 1 इयर 1 वर्षानंतर सांगितलं सो द राईट आन्सर दाखव याची आफ्टर 1 year ऑफ द इन्सिडेंट ओके नेक्स्ट राउंड मस्त तदन ट्राय करा तुम्ही लाईफ लाईनचा यूज करेत आता मी टीम 6 वचा कनिका भट I don't know what is a lifeline. लाईफलाईन असतं ते सुमार ओके तुम्ही म्यूट करेत आणि कनिका भट व्हॉट इज द पर्पस ऑफ वेदास भगवत What गीता is the purpose of Vedas? Purpose of Vedas to perform rituals, to understand Krishna, to understand spiritual world, to understand material world. Purpose of Vedas. Last to understand material world, To understand spiritual world, rituals. spiritual world, to perform rituals. कोण पुरे अटेंड जातास पुरे कॅमेरान तू बेस का होय. मिळता To perform rituals म्हणून दिसता. Rituals. Spiritual world. It's a time. त्यावे असतात. कंचे To एक्सन perform rituals or to understand spiritual world. प्रभुजी अरे कॅमेरा Perform rituals सांगितलं आम्ही. वेदा प्रकार आम्ही. to perform rituals, Mataji. तुमगे प्रभुजी कॅमेरान ते येऊन बेस का Camera ठेव का ते? हे अशी केल्यार होय. आम्ही meeting म्हटल्याक ताची ओके वा कंच्यात लॉक कर का एक सेकंड टू परफॉर्म रिच्युअल्स To perform rituals. टू परफॉर्म रिच्युअल्स माताजी To perform rituals. ओके प्रभुजी हरी बोल टू परफॉर्म रिच्युअल्स म्हणाल लॉक कराची ते राईट की रॉंग की म्हणून पळया Spiritual द world. पर्पस ऑफ वेदा कसा राईट आन्सर म्हणारी 15 अध्याय 15 श्लोक कोण येता कोणाक येतवा राईट आन्सर टू अंडरस्टँड कृष्णा अंडरस्टँड कृष्णा ते भगवद्गीता चॅप्टर 15 पॉइंट्स असते सार कृष्ण कसं नाही म्हणून कळचेच सो नेक्स्ट आता एक राउंड पूरे जनाल जल्लेल असा नेक्स्ट राउंड असवे क्वेश्चन अंतू स्कोर शेअर करू हा करा आता स्कोर्स पडया Mataji, still there is one more वन मोर राउंड circle. असता Yeah. हा NK round finished joining. ओके हा अनेक One. क्वेश्चन येतात मल्टिपल चॉईस तुम पूरे अनेक क्वेश्चन आहेत सो आता वापस फर्स्ट टीम 1 दकून स्टार्ट जाता क्वेश्चन्स टीम 1 नीलिमा आणि दीपक शणे हरी बोल ऑल द बेस्ट सो तुमगेल क्वेश्चन कसन म्हणारी विच इज द राइट ऑर्डर इन विच भगवद गीता वॉज स्पोकन बाय लॉर्ड कृष्णा भगवद गीते 4 अध्यायाचे एका श्लोकांतू खंची ऑर्डर आर कृष्णान भगवद्गीता सांगेल म्हणस विवस्वाना फर्स्ट मनु सेकंड इक्ष्वाकु थर्ड की इक्ष्वाकु मनु विवस्वान की मनु विवस्वान इक्ष्वाकु की ऑप्शन डी इक्ष्वाकु मनु इक्ष्वाकु विवस्वान फर्स्ट मानू ना व्यवस्वान मला माणूस ना सूर्य हा सूर्य मानू आणि इक्ष्वाकू व्यवस्थान फर्स्ट व्यवस्थान
विवस एक वर्ष स्टार्ट ओके सांगचा विवस वन वैवा द ग्यारंटी लाईफ लाईन आहे असं 50-50 आस्क एक्सपर्ट आणि ऑडियन्स पोल त्यांचे use करायचे. विवस वन तुम कशी करतो कशी ता लाईफ लाईन घ्यावा 50 आम्ही लाईफ लाईन घेताची हा ओके 50-50 हरिबो विंगड हा ओके विंगड आस्क एक्सपर्ट आणि ऑडियन्स पोल 50-50 करचिवा एक मिनिट आ 50-50 किती आमकां कशी कळटा आमकांचे गोतना आमचो ओके तुम्ही चारही अध्यायाचे एका श्लोक वै वै ए तुम्ही लॉक करा ए ಓಕೆ ಆಪ್ಷನ್ ಎ ವಿವಸ್ವಾನ್ ಫಸ್ಟ್ ಮನು ಸೆಕೆಂಡ್ ಇಕ್ಷ್ವಾಕು ಥರ್ಡ್ ಅಸಿಲ ಆಪ್ಷನ್ ಎ ಲಾಕ್ करायची हरिबो कंग्रॅट्स तुमका 200 पॉइंट्स मेळला ह्या राउंड अंतू ग्रेट सो आता मी टीम 2 आवचा सेकंड राउंड क्वेश्चन नागराज किणी तुमगेल क्वेश्चन Who came to see Lord Krishna along with Lord Indra after Govardhan Leela? Govardhan Leela jalli ಕೂಡಲೇ ಇಂದ್ರ ದೇವಾಲೊಟ್ಟು कौन आयला कृष्णा पळचक ऑप्शन ए गर्गमुनी आयलो सुरभि आयली गोपी सकडे आयलेची की ब्रह्मदेव आयलो ब्रह्मदेव हॅलो ऐकतास वा ऐकतच ब्रह्मदेव लॉर्ड ब्रह्मा ऑप्शन डी ओके तुम 3 लाईफ लाईन आहे असं 50-50 ऑडियन्स निमगू येतं ना जलारी एक्सपर्ट्स निमगू येतं कंचे यूज केलारी पॉइंट्स वचन नेक्स्ट राउंड दाखवून 50-50 ना जाय जलारी यूज कोण घेवेत 50-50 यूज करता हा 50-50 50-50 हरी बोल सो 50-50 सांगतस गर्गमुनी आणि सुरभि सुरभि ऑप्शन बी सुरभि ओके सुरभि लॉक करचिना सुरभि हरी बोल सो आम्ही आता टीम 3 आवच्या नागराज किणी कंग्रॅच्युलेशन्स 200 पॉइंट मिळला टीम 3 अर्चिता अनंत भट सो तुमगेल क्वेश्चन कसा म्हणणारी Where did Arjuna see sons of Dhritarashtra in universal form? कैदन विश्वरूप दाखल ಕೂಡಲೇ ಅರ್ಜುನಕ ಧೃತರಾಷ್ಟ್ರಾಲೆ ಚರ್ಡುವ ಪೂತ್ ಪುರೈ ಕೈ ದಿಸ್ಲೆಂಚಿ ಆಪ್ಷನ್ ಎ ರಶಿಂಗ್ ಇನ್ ಟು ದ ಮೌತ್ ತೊಂಡ ಬಿತರ್ ಧಾವಂತಾಸಿಲ್ ಮನ್ಕೆ ದಿಸ್ಲಿಕ್ಕಿ ಗೆಟಿಂಗ್ ಬರ್ನ್ಟ್ ಇನ್ ಫೈರ್ ಉಜ್ಜಂತು ಜಲ್ತಾಸಿಲ್ ಮನ್ಕೆ ದಿಸ್ಲಿಕ್ಕಿ crushed by Krishna's lotus feet ಕೃಷ್ಣಾಲೆ ಚರಣ ಅದಕೊನು ಪುಡ್ಡಿ ಜಲ್ತಾಸಿಲ್ ಮನ್ಕೆ ದಿಸ್ಲೆಂಚಿ की getting killed with arrows of Arjun al बाण अंतु मारलेली मणके दिसतासिल कंच ऑप्शन rushing into the mouth. रशिंग इनटू द माउथ शुअर वा तुम्ही 3 लाईफ लाईन यूज करेत 50-50 ऑडियन्स पोल आणि आस्क द एक्सपर्ट 50-50 वा गलचे वा rushing into the mouth. ओके लॉक करूया राइट आंसर कंग्रॅच्युलेशन्स माताजी हर्षिता आनंद भट 200 पॉइंट तुमके सो आता मी टीम 4 वचा प्रार्थना शणे प्रथम शणे आणि लोकेश शणे तुमगेल क्वेश्चन हू वॉज कंसा इन हिज प्रीवियस बर्थ पुढली जन्मांत कंस कोण जावन आसिलो ऑप्शन ए रावण ऑप्शन बी हिरण्यकशिपू ऑप्शन सी हिरण्याक्ष आणि कालनेमी ऑप्शन डी Option D कालनेमी सो शुअर बॅ तुमक 3 लाईफ लाईन आहे असं 50-50 sure बॅ असच वय ओके सो तुम्ही कालनेमी लॉक कराची हरी बोल कालनेमी करेक्ट आन्सर कंग्रॅच्युलेशन्स तुमकां 200 पॉइंट मिळाले सर आता मी वचा टीम 5
प्रार्थना डी प्रभु. तुमगेले क्वेश्चन. The living entity gets conditioned with 3 modes by coming in contact with dash. एक जीव तंका 3 गुण सत्वगुण रजोगुण तमोगुण है कंचा वटू आयल कुळेता. भगवद गीता चैप्टर 14 अध्याय 5 श्लोक. मेटीरियल नेचर सांसारिक आणि मेटीरियल डिझायर्स आशी, ईगो अहंकार, इग्नोरेन्स. तुम 3 लाईफ लाईन असा 50-50 आस्क एक्सपर्ट ना आस्क ऑडियन्स. I think टाइमर रन जाता. 50-50 नेक्स्ट वत्तवे म्हळ्यार आतांच यूज करता आनी नेक्स्ट राउंड आमकां यूज ना तें. नेक्स्ट राउंड यूज ना. ओके 50-50 करूया. हाँ 50-50 हरी बोल. सो मेटीरियल नेचर आणि इग्नोरेन्स म्हणेला आसा. material nature. शुअर वा लॉक करची वा मेटीरियल नेचर. यो फॉल. ओके लॉक कराची मेटीरियल नेचर. सो समथी हरी बोल. तुमकां 100 पॉइंट मेळलेले आसा. सेकंड राउंडान पुरे जनान करेक्ट आन्सर मेळलेले आसा. आता टीम 6 कश करत म्हूण पळया. टीम 6 कनिका भट. Who kidnapped Lakshmana, daughter of Duryodhana? दुर्योधनाल दूव लक्ष्मणा कोण किडनॅप केलेले? ऑप्शन ए कृष्णा, ऑप्शन बी प्रद्युम्ना, ऑप्शन सी सांबा, ऑप्शन डी कृतवर्मा. Who kidnapped Lakshmana, daughter of Duryodhana? Krishna, Pradyumna, Samba, Krutavarma. प्रभुजी कहीं सर? प्रभुजी आ गया. हाँ प्रद्युम्न है. होय. सांबा, कृतवर्मा. Lakshmana, daughter of Duryodhana. वय. Who kidnapped Lakshmana? Samba. 50-50 घेऊ. 50-50. कॅमेरा आणि प्रभुजी दिसका. कैमरा दिसता. 50-50 ऑप्शन घेऊ. तुम्ही कॅमेरा जाय जाल्यार लँडस्केप मोडार दवराच टिल्ट हाँ. करून प्रभुजी कवर जाता. हाँ 50-50 घेऊया बा. 50-50 हे कसं चालतंय? आस्क एक्सपर्ट आणि ऑडियन्स पोल घेवायचं. 3 ऑप्शन असतात. 50-50 घेऊया बैस फर्स्ट. माताजी 50-50. ओके 50-50 प्लीज लॉक. सो तुमका सांबा आणि प्रद्युम्ना म्हण ऑप्शन. Pradyumna. राब बाबा. प्रद्युम्न की म्हणा. Yeah, Pradyumna. प्रद्युम्न वसन्न परिद्युम्न. माताजी ना सांगितलं. Pradyun. कृष्णा चेडू. आणि 2 ऑप्शन असतात. Pradyumna. राब. हाँ प्रद्युम्न वसन्न कृष्ण. सांबा कोण? No. Pradyun. होय तो कसला दुर्योधनाला बहिणीला करता. दुर्योधनाला बहिणी नाही, दुर्योधनाला दूव. हाँ दुर्योधनाला. Pradyun. तुमचे टाइम जास्त असा. हाँ प्रद्युम्न लॉक करायची माताजी. हाँ प्रद्युम्ना वा. सो लॉक करायची. हरी बोल प्रद्युम्ना. सांबा करेक्ट आन्सर असेल. आता 2 राउंड प्रत्येक टीमाच्या खेळ जाला. तुमका कितली पॉइंट्स पुरा मेळला म्हण सांगू न्हू. एक पंत आम्ही पळया. जजेस शेअर करायची तुमगेले एक्सेल शीट.
सो टीम 1 दीपक शेणय निलिमा शेणय 200 पॉइंट, नागराज किणी 200 पॉइंट, टीम 3 अर्चिता भट 200 पॉइंट, प्रथम शेणय 200 पॉइंट, प्रार्थना प्रभू 100 पॉइंट, कनिका भट 0 पॉइंट. सो आता मी टीम 2 राउंड 2 आवचा राउंड 2 रसवती माताजी हँडल करताची हे व्हिडिओ राउंड. ऑल द बेस्ट ऑल द टीम्स. हरे कृष्णा. ऑडियन्स अलर्ट जावन बैसाची तुमकां येत काम आसा. हरे कृष्णा हरी बोल आयकून खेळतोस अशी मस्त एक्साइटमेंट जाता असं नाही केलो टफ असं केलो इझी असं पट्ट म्हणून आन्सर करता असाची केलो टाइम घेत असाची ऑल ग्लोरीज. सो आता मी सेकंड राउंड हे आशिल्लो अंतू इजिएस्ट राउंड. ओके हंतू एक कॅच म्हळ्यारी रॉंग आन्सर सांगल्यारी -50 असं करेक्ट आन्सराक 100 पॉइंट्स आणि दोन लाईफ लाईन 50-50 ना आणि 2 लाईफ लाईन असं एक ऑडियन्स पोल आणि एक्सपर्ट ओपिनियन. ओके आता मी एक व्हिडिओ शेअर करताची एक टीम वाईज टीम नंबर 1 त्या व्हिडिओ तुम्ही पळोवन आयडेंटिफाय करता कोण त्या कोण कसन पास टाइम या कोण राक्षस बेसिकली आयडेंटिफाय करता. हे पूरा व्हिडिओज ऑलरेडी तुम्ही पळोवन आसता. इजिएस्ट राउंड पॉइंट स्कोर करूक कॅच उडगासू रॉंग आन्सर दिल्यारी -50 आणि तुमके ಏನ म्हणजाल्यारी आम्ही हक्का ऑडियन्स पास करता. ऑडियन्स बी अलर्ट. ऑडियन्स हरी बोल एक हाई फाई दिया हेड्स एक हैंड रेस जो एक ऑप्शन दिया ना. ओके सॉरी ब्लॉक्टर्स आम्ही ऑडियन्स तुम्ही आन्सर करू जायना जाल्यार ऑडियन्स पास करताची. ओके ओके आम्ही आता टीम 1 ला वचया निलिमा आणि दीपक शेणे. येस प्रभुजी फर्स्ट व्हिडिओ प्ले करा. सॉरी आता धावून येते. हरी बोल हरी बोल. आन्सर कसं नशा पुरो आता म्हण आमकां ಸ್ವಲ್ಪ कन्फ्युजन आसा तो पळोवचा एक गड्ड असो दिसता आणि एक घोड असो दिसता. गड्ड म्हळ्यार रेणुका हेल्पलाइन्स यूज कर. एक मिनिट जस्ट एक मिनिट डिस्कस करता. ओके गड्ड जाल्यार तो धेनुकासुरा मारल्यार बलरामान वत्सासुरा मारल्यार आणि तालवृक्ष आशिल्ला. सो हो गॉडेल बरी दिसता सो केशी असता. ओके तुमगेल कसं कॉल हेल्पलाइन घेता की केशी कन्फर्म बा
वय कलम ಒಟ್ಟು मारला नेगेटिव्ह पॉइंट्स आसा उडगासो वय वय एक मिनिट म्हळ्यार अरिष्टासूर न्ही अरिष्टासूरा कोंबस म्हळ्यार एक होतो बुल्ल मागीर आमगेले कोण तो केशी फायनल कन्फर्म नमा कन्फर्म ओके प्रभुजी लॉक करेत प्रभु ओके हरी बोल केसी इज द राइट आन्सर तुमकां 100 पॉइंट्स मेळटले हरी बोल नाइस आता मी नेक्स्ट व्हिडिओ वचावा रेडी वा नेक्स्ट व्हिडिओ का नेक्स्ट पार्टिसिपेंट आमगेले नागराज किणी स्पॉटलाइट प्रभुजी रेडी हरे कृष्णा हरे ओम हा प्रभुजी ऐकतास ना वय ऐकतच बकासूर शुअर वा हा वय शुअर बकासूर बका पक्षी हरी बोल प्रभु राइट आन्सर 100 पॉइंट्स धन्यवाद तम्मी नेक्स्ट टीम आला वचा टीम नंबर 3 अर्चिता अनंत भट्ट रेडी ना ये तो कोई राक्षस लगता है। चिंता मत करो सुबाला, कृष्णा उसे संभाल सकता है। हा माताजी तुमगेला आन्सर 50-50 ना आमचो ऑप्शन 2 लाईफ लाईन आसा ऑडियन्स पोल आणि एक्सपर्ट ओपिनियन आमगेले 3 आमगेलो टू वरिष्ठ भक्त आसाची मथुरा माताची ब्रह्मण हरिदास प्रभूची आणि रत्नभूषण प्रभूची तांगेले तुम्ही
कोणाक एकल्याक सिलेक्ट कर येतं तांगेला निमगू येतं नातलं ऑडियन्स पोल केवेत माताजी तुम्ही कसं करता माताजी एक्सपर्ट ओपिनियन ओके आमगेल भक्त आदरणीय रमण हरिदास प्रभुजी चूज करता की तुम्ही आदरणीय मथुरा माताजी चूज करता की आदरणीय रत्नभूषण प्रभुजी मथुरा माताजी हरी बोल मथुरा माताजी ऑनलाइन 1 मिनिट लॉग हॅलो हा माताजी 1 मिनिट आम्ही तांकां स्क्रीनार हाडपाची मथुरा माताजी नेटवर्क हें जाला की म्हणून तांणी दिसतनाची आशिल्ली येदोळो आनी 2 जण आसाची आदरणीय रमण हरिदास प्रभुची आनी आदरणीय रत्नभूषण प्रभुची तुम्ही तांगेल 2 जणांना एकला चूज करात माताजी कोणा चूज करता तुम्ही मथुरा माताजी इंटरनेट कनेक्टिविटी कसन की जाल्ली की म्हणून येदोळ आशिल्ली चंगा तनाची आणि दुसरं कोण होतं मला आणि आमगेलो तो रत्नभूषण प्रभुजी आणि रमण हरिदास प्रभुजी रत्नभूषण प्रभुजी ओके हरी बोल हरे कृष्ण रत्नभूषण प्रभुजी तुम्ही ऑनलाइन आम्ही तुम्ही स्पॉटलाइट हाडता प्रभू हंगा माताजी आमगेलो तो तुमगेल व्हिडिओ ऑन करका प्रभू हरे कृष्णा माताजी 1 मिनिट ऐक्यात वै ऐक्यात वै वत्सासुरवध वत्सासुरवध प्रभू हरी बोल प्रभू माताजी तुमगेल कॉल घेऊ का तुम्ही वत्ता की आन्सर आवटू ऍक्सेप्ट करता की प्रभुजीन सांगितलं की तुमगेल ऍक्सेप्टेड ओके हरी बोल थँक यू रत्नभूषण प्रभुजी थँक यू सो मच हरे कृष्ण माताजी ओके वत्सासुर इज अ राईट आन्सर माताजी धन्यवाद रत्नभूषण प्रभुजी तुमका 100 पॉइंट्स नेक्स्ट पार्टिसिपेंट टोच्या पार्टिसिपेट नंबर 4 प्रथम आणि मुकेश हरे कृष्ण तुमगेला आन्सर कसं नशा पुरो हेल्पलाईन असं ऑडियन्स पोल असं आणि एक्सपर्ट ओपिनियन असं माताजी लाईफलाईन यूज करतात ओके कंची करता ऑडियन्स पोल की ऑडियन्स पोल ओके पुरो ऑडियन्स प्लीज अलर्ट जाया आम्ही एदोळो आत्ता आम्ही चॅट बॉक्स ओपन करता सची तुमगेल आन्सर्स तुम्ही चॅट बॉक्सात घालता एक 30 सेकंड्स ओपन दवरताची आन्सर्स प्लीज घाला
ओपन केला चॅट बॉक्स कोणाला मेसेज ट्राय करे ऑडियन्स प्लीज आन्सर करा, हेल्प करा. हांगा प्रथम आणि लोकेशन आहे. ऑडियन्स कोणी आन्सर करताना हरी बोल. पार्टिसिपेंट्साने आन्सर करेत विंगड. विंगड पार्टिसिपेंट्स सांगतो मोस्टली नाम आता जे ओनली ऑडियन्स. ಆಡಿಯನ್ಸ್ ಹೆಲ್ಪ್ कराच ಪಾಪ ಪ್ರಥಮ್ ಶಣೆ आणि ಲೋಕೇಶ್ ಶಣೆ ನಿಮ್ಗೆ ಇತ್ತसन तुमगे हेल्प तुम कसं ಗೊತ್ತಸ್ತೆ हेल्प करा. पळे या व्हिडिओ ऑन असतं ते भीमन राक्षस दिसतं असं स्क्रीनारी. कोणे जो एक वेळा टाईप करा पळे कसं नाही जो चॅट एनेबल्ड असवा. मीरा किणी हां येतच. Participants are allowed now, only audience. It's a Zoom. Anik एक 10 seconds on the वर्ताची. हरी बोल. Please lock the chat. लॉक केलाय. प्रभूची चॅटान केला आन्सर जाईल असं. वत्सा सुरकई हरिओम हिरिओम हेरोम व्योमासुरकई वत्सासुर हेरिओ हेरिओ हरिओम म्हणून घालेल त्या चॅट बॉक्स वर्क जातच की ना पळोचक तुम्ही घाले म्हणा तशतन घाले. ओके. व्योमासुर असं वत्सासुर असं हिरिओन म्हणूनच का तुम्ही बरं. ओके. वत्सासुर व्योमासुर वत्सासुर व्योमासुर कोण अशा पुरं. हा प्रथम प्रथमक म्यूट अनम्यूट करू. अनम्यूट करू का प्रथम. त्यांची सांगा म्हणून ना तुमगे विंगड आन्सर असल्यावर वे सांगेत. माताजी व्योमासुर कन्फर्म करी. व्योमासुर कन्फर्म करता वा. वही हरी बोल. व्योमासुर इज द राईट आन्सर. सो थँक यू ऑडियन्स कोणाक आन्सर केलेले. रुही नायक आणि आयुष. रुही आणि आयुष. थँक यू रुही आणि आयुष. हरी बोल. ओके. आता मी नेक्स्ट पार्टिसिपेंटाला वचा. पार्टिसिपेंट नंबर 5 प्रार्थना दी प्रभु. हमारी ओर से खेलोगे? मैं अभी आया मित्रों, तुम सबके लिए माखन और दूध वसूल के. मुझे इन बच्चों को पहले वन की ओर भेजना होगा ताकि अग्निदैत्य अपना कार्य पूरा कर सके. वो लोग थक गए. जोर से खींचो मित्रों. हम जीत गए. चलो आ जाओ नदी तक हमें अपनी सवारी कराने. चलो खड़े रहकर मेरा मुंह मत देखो. चलो चलो सवारी कराओ, घुमा कर लाओ. मैं किसी को सवारी नहीं कराऊंगा. मेरी सवारी करेगा केवल बलराम. मेरी सवारी अब सीधे मृत्यु द्वार पर जाकर रुकेगी. अरे हाथी की तरह नहीं, घोड़े की तरह दौड़ो. घोड़े की तरह. ठहरो ठहरो. लगता है तुम रास्ता भूल गए. नहीं बलराम, मुझे पता है हम कहाँ पर हैं. प्रघोष, ये तुम कर क्या रहे हो? अच्छा, तो तुम मुझे मारना चाहते हो, हाँ? और तुम्हारे सभी मित्रों को भी. अग्निदैत्य शीघ्र ही उन सबको राख बना डालेगा. तो ये बात है. अच्छा, तो देखते हैं कौन पहुंचता है मृत्यु के द्वार तक. अवश्य देखते हैं. अंत आ गया. महाराज कंस प्रसन्न होंगे. ज्यादा प्रसन्न मत हो राक्षस. तेरा कंस बहुत ही दुखी होगा जब उसे पता चलेगा कि तेरा मन एक बालक ने लिया है.
हरे कृष्णा कसं आन्सर प्रार्थना how last year demon last year बालच क्लास थ्रोअर गल्ला है जरारी विसरला नाव गुड का सची येत नाम का हे हेल्पलाईन अस प्रार्थना टू ऑडियन्स लाईफलाईन आम्ही होता सांगते लाईफलाईन वै टू ऑडियन्स पोल असं आणि एक्सपर्ट ओपिनियन असं ऑडियन्स पोल ऑडियन्स बोलावा ओके आम्ही आता ऑडियन्स चॅट ओपन करतो सची फॉर 30 सेकंड्स मीरा ಗೊತ್ತಸ್ತು मी ते केलं कसं हिडत असतो ना मग व्हिडिओ त्याचं नाव होतं participants and please reply करू ना it's only for audience it's opportunity for audience प्रणाम बासुर पळून घे चॅट पळूया फर्स्ट करेक्ट तोच वेळ प्रणाम बासुर तू ऍक्ट पुंची केलं ते प्रणाम बासुरा ओके प्रणाम बासुरा ओके सेव आम्ही चॅट लॉक करताची इथला आन्सर जायला प्रलंब प्रलंबा सुरकೈ मस्त प्रलंबा सुरायल्या चंगा आणि देनुका सुरे कायला कोण अशा प्रणाम बासुर फॉर श्योर ओके कन्फर्म वा लॉक कन्फर्म वे फाइनल आन्सर वा कन्फर्म फाइनल आंसर हरी बोल प्रार्थना करेक्ट जय ऑडियन्स मस्त धन्यवाद ऑडियन्स सकट ऑडियन्स थैंक यू हरी बोल ओके आम्ही आता नेक्स्ट टीम आउट होच्या टीम नंबर 6 प्रभुजी प्लीज वीडियो प्ले करता वा कनिका भट्ट माता जी तुमने कंस के उद्यान में चोरी की मैं तुम्हें अपने पैरों तले रौंद कर तुम्हारा रस निकालूंगा गड्ढ हाँ वही ओए करतास दो कौन बुबड़ी पड़ती देनो का सुनना कृष्ण को मार रहा है अब क्या होगा श्योर है तुम्हारा वो प्रिय मित्र भी अब तुम्हें नहीं बचा पाएगा कृष्ण वो हमें बचा नहीं रहा था तुम्हारे साथ खेल रहा था वैसे मुझे खेलने का इतना शौक नहीं है गधे जी चाहे तो मैं तुम्हारा खेल ही खत्म कर देता हूँ क्या ये मर गया बिल्कुल मर गया हरे कृष्णा कसं आन्सर हरे कृष्णा धेनकासुर वा धेनकासुर माता जी फायनल वे माता जी वही माता जी हरे कृष्णा तुम 100 पॉइंट्स मेळटस करेक्ट आन्सर हरे कृष्णा हरे कृष्णा सो या राउंड हंगा एंड जाता मस्त इझी राउंड ऍक्च्युली राक्षसा मीठ काटून आणि मस्त पटी पडलेला आसा सो कॉंग्रॅच्युलेशन्स पुरा जनांकय आता सुनील माधव प्रभुजी आपे येता स्कोर चार्ट आमकां सांगूक आणि लाईफलाईन स्टेटस सांगू पुरा टीमाच्या ओवर टू यू प्रभुजी आता प्रभू प्रभूची एक पेटी स्कोर चार्ट घालता प्रभू
ओके फर्स्ट टीम सेकंड थर्ड फोर्थ टीमांक 300 पॉइंट्स असं आणि फिफ्थ टीम 200 पॉइंट्स आणि कनिका भट्ट सिक्स्थ टीम 100 पॉइंट्स आणि कंची लाईफ लाईन यूज केला म्हणलेलं आमकां तुमकां दिसता तुमगे लाईफ लाईन स्टेटस उदगास असो आम्ही आता नेक्स्ट राउंडा मुखार सुया स्वाती माताजी ओवर टू यू हरे कृष्णा सगळ्यांक एकच जात आसा आता नेक्स्ट राउंड कसन म्हणल्यार एक कृष्णा लिलेचे पोस्टर दाखयताची इमेज चित्र ते एका पण तो फुल दाखोवच ना ते 4 पार्ट करून दाखोवचे आसा सो आम्ही ते एक चित्र 4 पार्ट डिवाइड केला फर्स्ट एक पार्ट दाखयताची रिवील करतात तुमका ते पळोवन तुमकां ते खंयची लिहिला म्हूण सांगून कळला रे तातूंत तुमकां फुल पॉइंट मेळटा एक पार्ट पळोवनूच तुमकां कळला रे 100 पॉइंट ते कळ न्ही तुमी नेक्स्ट दाखयाची म्हूण म्हणल्यार नेक्स्ट ब्लॉक ओपन करताची तातूंत तुमकां 75 पॉइंट्स आता ते पळोवन तुम खंयची पास्ट टाइम खंयची लिहिला कसं काणी चलतस म्हूण कळ न्ही म्हणजे जाल्यार थर्ड ब्लॉक ओपन करताची तातूंत तुमी सांगला री 50 पॉइंट्स त्यावेळी जाय न्ही फुल पिक्चर दाखयताची तातूंत तुमकां करेक्ट आन्सर सांगला री 25 पॉइंट्स करेक्ट आन्सर सांगन म्हण जाल्यार 0 पॉइंट्स जायतवा कोणाक एकसने डाऊट आसवा ओके आम्ही स्टार्ट करूया आता मागशी दोन स्टार्ट करूया टीम 6 कनिका भट आता फर्स्ट पार्टान तू 4 पार्ट केला फर्स्ट पार्ट तुमकां दाखयता आसाची ओके आम्ही स्टार्ट करूया थोड़ा ಕಾಳಿಯಾವ ಕಾಳಿಯಾವ ತಾನಿ ಗೋಪಿನ್ ಹತ್ತಸಾತಿ ಕೃಷ್ಣ ತಂಗೆಲ್ಲ ಅವಂಗಲ್ ಕಾರಣ होता एक तुमका चान्स अशे राईट आन्सर सांगचे एक चान्स एक अनेक अनेक ऑप्शन पडावे सेकंड है ओपन करकावा अनेक दाखयाच माताजी ओके रिवील अनेक हरी बोल काळिया मरदन काळिया काळिंग काळिंग कंची लिहिले कसं जातस काळिंग अंती मस्तस कसं जातस काळिया एंट्री जल तक्षण यमुना ने पूरा पॉइजनस जाऊन ब्लॅक जाऊन होता अंतु काय केलो गायनी उद्दापीचे गेलता वळी ते उद्दापीवन म्हळ्यार बेशुद्ध जाऊन होता केलो फ्रेंड्सनी मागीर कृष्णा न्ही तांणी खेळता आसताची गायनी उद्दापीवन बेशुद्ध जाताची आणि हांनी बॉल घेऊन खेळता आसता चेंडू घेऊन ते चेंडू उदका पडता सो कृष्ण म्हणता हांव वचून हाडटा म्हणून सो तावळ कृष्णान उदका भितर वच गेलेले तावळी काळिंग नाग डिस्कवर जावन हे जाता म्हळ्यार फायटिंग जाता हंग गोपापुरे मत घेऊन पडलेलं म्हण केसाची वय तांणी तेचे ते उद्दा पिवन तांणी आणि तेजे विशियस गॅस येता तांतू उदकाच्यान सो तुमकां म्हणल्यार आज 75 पॉइंट्स हरी बोल हरे कृष्ण Congratulations, Team 6. हरे कृष्ण Very good. Hare Bol. Well played. So, Ashasa, full picture. Nice. आता मी second. Mataji, what is the score? 50 marks, right? 50 points. 75. Okay. आता मी Team 5, प्रार्थना डी प्रभू. माताजी एक क्वेश्चन असं स्टार्ट पंच కింద पुढे एक क्वेश्चन ना नेगेटिव्ह मार्किंग असवे ना आता मी फर्स्ट स्लॉट ओपन केल कुठला ते मी सांगले रॉंग म्हणजे फुल गेलते एक पण सगळे क्वेश्चन हक्का आन्सर एक सांगच्यात तुम्ही विंगड गेस करू ना गेस वर्क ना एक आन्सर सांगू तुमका लाईफ लाईन्स असं आणि काही तुम्ही कंची परा यूज करणे त्या लाईफ लाईन्स आणि काही असं 50-50 ना एक्सपर्ट आणि निमगू येतं ऑडियन्स आणि निमगू येतं
तुम्ही त्या दोन्ही यूज केल्यारी तुमकां खंयची यूज करनी त्या बाकी आसा त्या आसा. नंका ओके सो अनेक ब्लॉक दाखवू का तुमकां. कसं वय सो अनेक ब्लॉक दाखवू येतं. हरी बोल. What is this? I can see. हे कोण आहे? कृष्ण दिसतोय. हे कंसाल पॅलेस म्हणके दिसता. हे कंस म्हणके ना दिसता. बाबा आम्ही कृष्ण कोण दिसतोय. मग पण कोण वय दिसतोय? कृष्ण दिसता. कृष्ण दिसता. कृष्ण आहे. कशाकडे कृष्ण? हे हम कोण? अनेक ब्लॉक जे ओपन करू का की तुम्ही आन्सर सांगताची. कसं म्हणत नाही. राबा कसं कंची लिहिलंय म्हणून सांगा. ते राजा ते यज्ञ जल नंतर कृष्णान जेवता का मारची की शिशुपालक यज्ञ जल कुले शिशुपाला मार्च दिसते ना. राव अनेक ब्लॉक काढिया चक्र दिसत काय दिसत कुड दॅट बी अनेक ब्लॉक कडकावा. कडका की सांगचे ना वय अनेक काढा माताजी. अनेक ओके. हरी बोल. थर्ड वन. करेक्ट. कृष्ण बसला ऑलरेडी तकाचे. कृष्णा तानी प्रवास या करतान ती कसले कडोच की अनेक सांगचे आन्सर. सगळे आन्सर तेवढा त्यांची I can't see. नाही पूरा ब्लॉक काढू येतं. पूरा ब्लॉक काढू येत ना माताजी आमच्या रे. 25 पॉइंट्स पूरा ब्लॉक काढला रे. आत्ताच आन्सर सांगला रे तुमका 50 पॉइंट्स. पूरे ब्लॉक आणि तुम्ही रॉंग सांगला रे 0 पॉइंट. आता रॉंग सांगला रे 0. होय. कंची खुर्ची को. But I can't see anybody. But ना. कोणाही दिसताना. ओके नेक्स्ट ब्लॉक ओपन कर का तुमका एक्सपर्ट ओपिनियन निमगू येतं आणि तुम्ही कंची यूज करनी लाईफ लाईन त्या यूज कर येतं. अनेक ब्लॉक ओपन कर का वय माताजी. हरी बोल. अनेक ब्लॉक ओपन करा. Who are these people? कळली व्या कसन म्हणू. शिशुपाला वदा. शिशुपाला वधा. करेक्ट आन्सर तुमको मिळाला 25 पॉइंट्स. हरी बोल. वेल प्लेड. गुड वर्क प्रार्थना. सो आता नेक्स्ट टीम नेक्स्ट क्वेश्चन प्रथम शणै आणि लोकेश शणै प्रभू. सो तुमगेली इमेज अशी आसा इतलेची फर्स्ट पार्ट. नेक्स्ट माताजी अनेक गलता. हाँ नेक्स्ट रिवील नेक्स्ट प्लीज. नेक्स्ट माताजी नेक्स्ट. तुमक लाईफ लाईन्स असा आणि कंचे टाइमारी तुम्ही लाईफ लाईन यूज करता. आत्ता सांगला आन्सर तुमक 50 पॉइंट. तुम्ही म्हणत माताजी ये जरासंधामध्ये लॉक करचवा. वय सो ते करेक्ट आन्सर तुमक मिळाला 50 पॉइंट्स. जरासंधाक भीमा वध करतस. सो हरी बोल. वेल डन. वेल प्लेड. लोकेश शणे प्रथम शणे प्रभुजी. सो आता नेक्स्ट टीम 3 अर्चिता अनंत भट. माताजी रेडी वा. ओके तुमगेले इमेज अशें फर्स्ट ब्लॉक. सेकंड ब्लॉक ओपन कर का सेकंड करा. हाँ सेकंड ओपन करा प्लीज. थर्ड ब्लॉक ओपन करा.
फोर्थ ओपन करता काय तुमका ऑप्शन्स हे आसा लाईफलाईन रुक्मिणी हरण रुक्मिणी हरण वा फोर्थ केल्यार 50 मार्क्स आसले फोर्थ ओपन केल्यारी करेक्ट आन्सर सांगला 25 आता फोर्थ ओपन करनी म्हण जाल्यारी 50 50 रॉंग आन्सर केल्यारी आता जाल्यार बाई 0 मार्क रुक्मिणी हरण लॉक करताच वा श्योर वा सो रुक्मिणी हरण नाही आता तुमका मेळला 0 पॉइंट आता हे कसा म्हणून आणि फोर्थ ब्लॉक ओपन करूया हरी बोल प्रभुजी फोर्थ ब्लॉक ओपन कराची तो हे कंचे लीला माताजी कोण ना माताजी आता सांगाची तुमगेल गेम झाला ಗೊತ್ತಾ ऑडियन्स कोणी सांगू रेडी असावा हे कंची लीला जातस म्हणून ऑडियन्स अनम्यूट कराच प्रभुजी कंची लीला जातस आकाशवाणी आकाशवाणी अशरीरवाणी अशरीरवाणी कंसन वसुदेवनी देवकी कंसन देवकी मरुवती व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड हरे कृष्णा पूरे जनन करेक्ट आन्सर दिला ऑडियन्स थँक यू सो ऑडियन्स पूरे आन्सर करेक्ट दिलेल्यांक पूरे जनक हरी बोल हरी हरी बोल आता आमगेले नेक्स्ट क्वेश्चन टीम Mat- 2 नागराज Mataji, they get 0 points, right? 0 point टीम 3 0 point ओके आता नागराज किणी तुमका नेक्स्ट ब्लॉक ओपन करकावा तुमगेला लाईफ लाईन्स हे असा हॅलो हा ऐकत असा एक ब्लॉक ओपन करा ओके एक ब्लॉक ओपन करायची दोन लाईफ लाईन असं आणि 2 ब्लॉक्स ओपन करू बाकी कंचे करू का लाईफ लाईन एक्सपर्ट ओपिनियन घेता एक्सपर्ट ओपिनियन आमगेला असची मथुरा माताजी रत्नभूषण प्रभुजी आणि आदरणीय रमण हरिदास प्रभुजी कोणाला आगी निमगू का रमण हरिदास प्रभू रमण हरिदास प्रभुजी तुम्ही असावा म्हाका हांगा दिसता नाची हरे कृष्णा माताजी हा तनी नाच रमण हरिदास प्रभु दिसना तनी असावा ना माताजी ओके तुम्ही विंगड मथुरा माताजी समेत ना मधुर माताजी एक्सपर्ट असचे रत्नभूषण प्रभू मात्र निम्गे निम्गे आदरणीय रत्नभूषण प्रभुजी तुम्ही आमगे टीम 2 नागराज किणी तांका ಸ್ವಲ್ಪ ಹೆಲ್ಪ್ ಕೊರ್ಕ हरे कृष्णा माताजी अक्रूराक कृष्णो चतुर्भुज दर्शन दिता ओके त्यांनी तांगे सजेशन दिलेलं सर तुम्ही ओके वा त्या आन्सर अंतू अक्रूराक चतुर्भुज दर्शन ओके सो ओके लॉक वा तुमगे आन्सर करेक्ट तुमक मेळ्ळा 75 पॉइंट्स सो आमगेले 3rd आणि 4th ब्लॉक कशे आस म्हण पळया प्रभुजी अक्रूराक कृष्णान चतुर्भुज दर्शन दिवचे राईट आन्सर आता मी टीम 1 निलिमा आणि दीपक शेणय तुमगेल क्वेश्चन अशेच मधलं युद्ध केला चाणूर अबार झाला मोस्टली
अनेक चांडूरा मारला अनेक ओपन करा जाऊ एक मिनिट जाऊ का चांडूरा मारला पण अशी दोर आन्सर म्हणल्यार 100 पॉइंट नेक्स्ट ओपन कोण म्हणल्यार 75 तुमक 2 लाईफ लाईन काल कृष्णाल वरी असं बट आता गौर असतो बलभद्रुवा ओपन करा अनेक ओपन करा तुम्ही अनेक ओपन करा या मुष्टिकाक मारलेला बलभद्रान अनेक ओपन कर का कर का वय कर का हा करा हाँ ओपन कराच प्रभुजी नेक्स्ट ब्लॉक प्लीज या बलभद्रानं मुष्टिकाक मारलेला तुमगे आन्सर मल्लयुद्ध ಅಂತೂ बलभद्रान मुष्टिकाक मारलेला कलमळारी तो पळते ब्लू कलराचे नीलांबर घाला आणि गोरस बलभद्रान मुष्टिकाक मारलेला ओके लॉक करचवा करेक्ट करा करा ओके हरी बोल तुमक मेळ्ळे 75 पॉइंट्स गुड प्ले सो आता तुम्ही नेक्स्ट पळयाची हे फुल पिक्चर अशें आशिल्लें मुष्टिकासुर चाणूर मल्लयुद्ध हरी बोल लायक कोण गेस केला लायक कोण खेळ्यांची पुरे जन भारी लायक कोण खेळ्यांची आता तुमगेले स्कोर्स कशे आसा म्हणून पळयावा सुनीला माधव प्रभुजी स्कोर शीट आणि तंगे लाइफ लाइन स्कोर्स पळयावा सो टीम 1 दीपक शणै 375 पॉइंट्स नागराज किणी टीम 2 375 पॉइंट्स आणि अर्चिता भट 300 पॉइंट्स प्रथम शणै 350 पॉइंट्स प्रार्थना प्रभू 225 पॉइंट्स आणि कनिका भट 175 पॉइंट्स आणि तुमगे लाइफ लाइन्स अशी यूज केलेला आसा आता आम्ही वचा फोर्थ राउंड कसं म्हणणारी श्लोका रेसिटेशन श्लोका म्हणचे कंची श्लोका म्हण भगवद्गीतेचे मात्र कंची श्लोका म्हणून तुम्ही आयडेंटिफाय करका आणि म्हणका हे हँडल करता सची रसवती माधवी माताजी हरे कृष्णा हरि बोल माताजी where there is shlokas there is no shokas kai so life ashoka nak monjalari ammi shlokas kednai memorize korka कंठपाठ सो आम्ही आता कितली मटाक हाजी हें जस्टिफाय करूं जाता म्हण पळया विल प्ले दीस आम्ही गेम खेळया आतां श्लोका वेरी आम्ही श्लोका ट्रान्सलेशन दिताची तुम्ही श्लोका फुल बाय हार्ट सांगा ऑल द लाइन्स ऑफ श्लोका एक लाइन मात्र नाही 2 लाइन मात्र नाही आणि नेगेटिव्ह मार्किंग ना बट तुमकां केदन पॉइंट्स मेळटा 100 पॉइंट्स फुल श्लोका सांगता मात्र मेळटा ओके आम्ही ट्रान्सलेशन सांगताची मैं टीम 1 नीलिमा दीपक शेणे तुम्हाला दुखून स्टार्ट करूया प्रभुजी प्लीज ट्रांसलेशन प्रेजेंट करा जस्ट ट्राय टू लर्न द ट्रूथ ओके अनेक एक पॉइंट सांगू विसरली 30 सेकंड्स असता ओके time realize soul can impart knowledge unto you because he has seen the truth expert opinion from him expert opinion okay expert opinion आमगेलोटात नेटवर्क कनेक्टिविटी निमित्त एक प्रभुजी ऑनलाइन आसाची रत्नभूषण प्रभुजी तुमगे हेल्प तानी निमगीत आसाची प्लीज प्रभु प्लीज हेल्प करा just try to learn the truth by approaching the spiritual master inquire from him submissively and render service unto him the self-realized soul can impart knowledge unto you because हरे कृष्णा माताजी प्रभु फर्स्ट लाइन सांगता बाकी तंक फिल करूका तत्विति प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया आम्ही या तुमका सांगताची तुम्ही स्पिरिच्युअल मास्टर असं आमका सांगा तुम्ही आम्ही स्पिरिच्युअल मास्टर नाही तुमच्या कधी आम्ही प्रयास करतो तुलेच आमगेल का तर सगळे श्लोक सांगा नाही माहित ट्राय कराय तुम्ही बाय हार्ट ये ना या प्रभुजी माग दिसतं तुम्ही हेल्प करची लायक आम्ही खंडित नेक्स्ट टाइम शिकताची ओके श्लोका डे कीप्स शोकाज अवे केदने उडगास ओके प्रभुजी प्लीज तत्विति प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन्ति ते ज्ञानं ज्ञानिन तत्वदर्शिनः हरे कृष्ण थँक यू प्रभु करेक्ट आता मी तुमकां 100 पॉइंट्स मेळटा आता नेक्स्ट आमी नागराज केणी तांगेला वच्चा प्रभुजी प्लीज 30 सेकंड्स ऑन असता थिंक करूका
Ready? 1, 2, 3. Yes. The living entities in this conditioned world are my eternal fragmental parts. Due to conditioned life, they are struggling very hard with the 6 senses, which include the mind. या जगताचे जीव मिगेले अंशत आणि अंगा नरळत सची संगेले इंद्रिया जावटू स आणि मन दोन कंची श्लोक. टाइम स्टार्ट प्रभु. लाइफ लाइन यूज कोरकदला कोरेत नाका मेमोराइज करून सांगता कसं कोण सांगताच प्रभु ಸ್ವಲ್ಪ ಟೈಮ್ घेता. ओके 20 झाले प्रभु 10 seconds. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरि बोल. वेरी नाइस. जय प्रभु जी तुम 100 पॉइंट्स. तुमगे लुटकोणे टीम खेळता म्हणून जाल्यार प्लीज कॅमेरा अंत येवका. नेक्स्ट टीम आउट होच्या टीम नंबर 3. एक मिनिट. ओके अर्चिता आणि अनंत भट्ट. As the embodied soul continuously passes in this body from boyhood to youth to old age, the soul similarly passes into another body at the death. The self-realized soul is not bewildered by such a change. अशी आमगेल एक आत्मा आमगेल देहांतून आसता आमगेल देह परिवर्तन जाता आणि कशी अनेक देहांत वत्ता म्हळ्यार सांगिल्लें आसा. एक्सपर्ट ओपिनियन घेतली एक्सपर्ट ओपिनियन निम्गे ताव माताजी. ओके रत्नभूषण प्रभुजी प्लीज तुम्ही हेल्प कर का. माताजी एक्सपर्ट ओपिनियन तेणी ऑलरेडी यूज केला न्हू. ओ तानी यूज के ऑलरेडी यूज केला हांवें प्रभु. ऑडियन्स पोल आसा प्रभु. येस माताजी. ओके माताजी तुम्ही ऑलरेडी तुमगेले एक एक्सपर्ट ओपिनियन यूज केला तशें आतां ऑडियन्स पोल आसा. ऑडियन्स हे पोलांत हे कशें आसता म्हळ्यार हा माताजी कॉन्फिडेंस सांगता घ्यायची हे दिसता म्हणून नाही म्हाका श्लोका सांगता माताजी. श्लोका फुल बाय हार्ट सांगता. हे मीनिंग आसता कॉन्फिडेंस म्हाका सांगता आमची गेल्यान सांगता हांवें. ओके आमगेल आत्मा कशी आमगेल देहांत आसता. आत्मा एक देहा दखून अनेक देहांतू कशी. As an embodied soul continuously passes in this body from the boyhood to youth to old age, आमगेल आत्मा आमगेलांतू देह चेंज जाता आसता. सान प्रायरी मागीर आमगेल यौवन येता मागीर मंतर प्राय मागीर आमी मरता जाल्यार मागीर नेक्स्ट जाता द सोल तशीची आत्म कसन जाता एक देहा दखून अनेक देहाक मरणा समयांतू वत्ता. ये असल एक कोण असल एक हे सत्य कोण रियलाइज करता पडल्यार तांणी एक्चुअली साक्षात्कार केल्लेल्या जनांना हे सत्य ताजे निमित्त तांणी तांकां तांणी हे सत्य अंडरस्टँड कोण घेताची. असल एक चेंज आना तांकां सने परिणाम पडना. आत्मा अनेक देहा एक देहा दुखून अनेक देहा वच्चे तांकां कसं हें जायना मना बाज जायना हाजे निमित्त. अध्याय सांगता ना नवे हा माताजी अध्याय ना माताजी. ऑडियन्स पोल. ऑडियन्स पोल. ओके ऑडियन्स पोलांत कशी म्हणल्यार हे ऑडियन्स पोलाक चॅटान तुमी फुल श्लोका घालयता. ओके कोणाक नतल्यारी हँड रेस कोरेता. कोणा फुल श्लोका येता सांगूक हँड रेस कोरेता. ओके भारती माताजी प्लीज अनम्यूट कोरेत माताजी. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिः धीरस्तत्र न मिहति. आई बोल घेता माताजी तांणी श्लोका सांगिल्लो आसा. हाँ माताजी कन्सिडर कोरेत्वा कन्सिडर कोरेत्वा तांणी सांगिल्लो श्लोका. हां सरी एग्री आसा.
हरी बोल माताजी त्यांनी सांगेल करेक्टर्स हे सेकंड चॅप्टर आणतो 13th श्लोक धेनुस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरभ्राते धीरस्तत्र भूयते. Next team please. Mataji got 100 points. Yes Prabhu. Team number 4. Spotlight at this image. Yes. The thoughts of my pure devotees dwell in me and their lives are fully devoted to my service. And they derive great satisfaction and bliss from always enlightening one another and conversing about me. भक्ताला ध्यान केदनाय काही असतं देवालांत असतं तो केदनाय तकाची देवाला सेवांतू असतं. प्रथम रेडी वा सांगतोय श्लोक माताजी थिंक करतात माताजी एक्सपर्ट ओपिनियन. एक्सपर्ट ओपिनियन ओके. रत्नभूषण प्रभुजी लाइफलाइन अस्व प्रभु अस माताजी. Yes, Mataji. एक्सपर्ट ओपिनियन प्लीज. Expert opinion. Yeah. रत्नभूषण प्रभुजी हाँ प्रभुजी तुम्ही म्यूट आहात प्रभु. हरे कृष्णा माताजी. फर्स्ट लाइन में आम सांगता मच्चित्ता मद्गता प्राणा. मच्चित्ता मद्गत प्राण बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. हरि बोल. फाइनल व प्रथम करेक्ट वा देवची वा हरि बोल पळ्या नवा आम तका ट्रान्सलेशन आम्ही श्लोक आउट ट्रान्सलेशन एक केदनाय मना कोण घेऊ का. हरि बोल प्रथम आणि लोकेश मामा का 100 पॉइंट्स. ओके नेक्स्ट टीम प्रार्थना आणि प्रार्थना रेडी वा. One who knows my transcendental nature of my appearance and activities does not, upon leaving this body, take his birth again in this material world, but attains my eternal abode, O Arjuna. देवाल ಬಗ್ಗೆ ಕಳ್ತಾ ದೇವಾಲ್ ಬಗ್ಗೆ ಆಮಕ್ ಮನಾ करताची तापास या भूमीन तेना म्हण देव सांगतस. देवाल जन्मू देवाल अंग पुरे करचे कार्य देवाने उचाक केसन रीजन न पुनर्जन्मम न विद्यते म्हणून एंडिंग कसं आता काही लाइफ लाइन यूज करेत कंची लाइफ लाइन आज प्रभु तंगेला आमगेले ऑडियो आमगेले Expert opinion is there. एक्सपर्ट ओपिनियन समजे फुल श्लोक सांगला मात पॉइंट. एक्सपर्ट ओपिनियन ची घेत अंकलचे एक न माताजी आमगेले तर वय एकच बट फुल श्लोक आहे ना ಕೆಲವು ಶ್ಲೋಕ ಸೇಮ್. एक्सपर्ट ओपिनियन अंतात कोण असा. रत्नभूषण प्रभुजी मात्र असं माताजी इंटरनेट निमित्त दोग डिवोटेस दिसतानाचे. भारती माताजी ऑडियन्स बोलणार भारती माताजी जाय ना घेवच्या का ऑडियन्स बोलना ओनली एक्सपर्ट ओपिनियन्स. ओके वी गो फॉर एक्सपर्ट ओपिनियन. ओके प्रभुजी and प्लीज kindly request to give us the full slokas. Okay. Please. sama paisa. हाँ प्रभु जी हरे कृष्ण माता जी. हरे कृष्ण प्रभु जी. बहुत महत्वपूर्ण श्लोक है. जन्म कर्म च मे दिव्यम म्हणताय वे तुम्ही सांगताय वे ना प्रभु जी हमको गोत ना. ट्राय कराय माता जी. अब चतुश्लोकी मात्र गोतष्टि प्रभु जी तो बाय बट हाँ जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. हरे कृष्ण माता. धन्यवाद प्रभु जी. धन्यवाद प्रभु जी. हरे कृष्ण. कृष्ण. थँक यू प्रभू थँक यू. तांका तुमका 100 पॉइंट्स मेळतं असं मस्त. धन्यवाद प्रभूजी का तुम्ही चतुश्लोकी येता म्हणल्या प्रार्थना का चतुश्लोकी येऊची म्हणल्या फुल भगवद्गीता आयला म्हणके प्रार्थना मस्त श्लोका शिकता राब. हरी बोल. ओके नेक्स्ट आम्ही कनिका भट्टाला वच्चा. कनिका रेडी वा. बट दोज हू ऑलवेज वर्शिप मी विथ एक्सक्लूसिव डिवोशन मेडिटेटिंग ऑन माय transcendental form, to them I carry what they lack and I preserve what they have.
कोण भक्त देवाल भक्ती करताची तांगेला कसं नसं ते रक्षण करता कसं जाय तांकां दिता म्हण देव म्हणटा असं खंयची श्लोक तुम्ही ज्याला लाईफलाईन घेवे तो वही माताजी हाँ एक्सपर्ट ओपिनियन ओके प्रभुजी रत्नभूषण प्रभुजी एक्सपर्ट ओपिनियन तांकां तुमगेल हेल्प जाय हरे कृष्णा माताजी फर्स्ट लाइन हरे सांगता कृष्णा. तुम्ही ट्राय करून देख ना प्रभुजी म्हाका तेजे बग्गे कसं नाही यायच ना ना माये So- ट्राय कराय तुम्ही ट्राय कराय अनन्यास चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां युक्तानां योगक्षेमं महाम्यहम् हरि बोल जय हरि बोल हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा जय कनिका भट्टांक 100 पॉइंट्स मेळता सो वी हंग कंक्लूड करता तेजे हंग राउंड इक्वल स्कोर चार्ट हरे दाखया प्लीज सुनील प्रभुजी एक पेटी स्कोर चार्ट दाखया प्रभुजी तुम्ही स्क्रॉल कर का मग स्क्रॉल दिसतना ओके दीपक शेणे तंग 475 नागराज किणी 475 400 अर्चिता भट्ट प्रथम 450 प्रार्थना प्रभु 325 कनिका भट्ट 275 अरे बोल आमका लास्ट फायनल राउंड असं माताजी दिता असं स्वाती माताजींक हरे कृष्णा सगळे एकदम लायकोन खेळता सची आता लास्ट पंचा राउंड हे राउंड कसन म्हणारी आम्ही एक ऑडिओ प्ले करताची ते ऑडिओ कसन म्हणारी भगवद्गीतेचे एक श्लोक ते तुम्ही सांगता कोण सांगिले ते भगवद्गीतेन तू त्या श्लोक कोण सांगिले म्हण सांगता कोणाक कसं डाऊट असवा तुमका कळणी म्हण जाल्यारी ते तुम्ही तुमगे लाईफ लाईन्स असल्यारी यूज करेत ना जाल्यारी नेगेटिव्ह पॉइंट्स ना ऑडियन्स काही पास करेत ओके बाय कोणाक कसं डाऊट ना नव रसवती माताजी ऑडिओ एका पंत प्ले करची की एका पंत प्ले करचे कंची श्लोक म्हणून सम ऐकून घ्यायची ओके बाय आता टीम 1 निलिमा शेणे आणि दीपक शेणे पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमः प्रभाव कृष्णाक सांगेला हाका टाइम आसता आमकां आलोचन करूंक वैचर टाइम घेवचे ना 1 मिनिट भितर सांगता पितासि लोकस्य चराचरस्य कृष्ण नमस्य पूजस्य गुरुर्गरीयान् ऑडियन्स गे घ्यावा 50 कशी घेवची जायना ऑडियन्स पोल घेतात ऑडियन्स सो ऑडियन्स तुम्ही सांगाची आता ऐकलेल श्लोक कोण सांगिले भगवद्गीतेंत कोण सांगितला कोण सांगिले म्हणून सांगता पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमः प्रभाव ऑडियन्स प्लीज हेल्प कराची निलिमा शेणे आणि दीपक शेणे तांका अर्जुन कोण म्हणलेलं म्हणून सांगा हे श्लोक आता हांगासर वॉइस कोण आल्या म्हणून सांगची नाही भगवद्गीते ऑडियन्स प्लीज हेल्प कराची ऐकलेंच ना पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो
लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव एकलीना ऑडियन्सांना हेल्प केलेलं असं विंगड जनानी काय आलोचन करतं सची 11th चॅप्टर दोग जणांना कृष्णाक सांगितलं खंडित कृष्णाक त्वमेव सांगितलं म्हणून सांगला त्वम त्वम म्हणून सांगतस हो. कृष्णाक सांगितला अर्जुनानं सांगून असता कोण सांगितलं म्हणून सांग अर्जुन म्हणया त्याला म्हणाली ताण्याची अर्जुन अर्जुन वय तुमगेले वय वय फाइनल आंसर अर्जुन वय so अर्जुन करेक्ट आंसर थैंक यू पूरा ऑडियन्स आमक हेल्प केलेला 11th चैप्टर 43rd श्लोक थैंक यू सो मच विश्वरूप दर्शन How many points? 100 so at the next question second team Nagraj Kini and family so दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि बाहसदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः तुमका लाईफलाईन्स असला रीत्या यूज कोण घेवेत वापस प्ले कर का जरा सांगेत वापस एक और प्ले करा दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि बाहसदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः ऑडियन्स को यूज करा ऑडियन्स तुम काम आयला आत वापस हे कोण सांगितलंय म्हणून सांगा ऑडियन्स भगवद्गीतेन कोण दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि बाहसदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः ऑडियन्स दोग जणांना आन्सर आयला एकलीन म्हणले संजया म्हणून अनेकलीने म्हणले संजया म्हणून हेमापाई माताजीने म्हणले संजया म्हणून संजय संजय I will go with संजय संजया वा Why? Sure no so Sanjaya correct answer so 11th chapter antu 12 श्लोक संजय म्हणलेला very good so तुमक म्हणले 100 पॉइंट आता मी नेक्स्ट टीम आवचा थर्ड टीम नंबर 3 अर्चिता आनंद भट so ready वा हाँ सुदुर्दर्शम् इदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः अनेक पण ऐकू येते सुदुर्दर्शम् इदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः अर्जुन मेरे लाइफ लाइन कोणती नाव नव्हे सुनील माधव प्रभुजी तांगे लाइफ लाइन असला अर्चिता आनंद भट्टाल कसने भरलावे लाइफ लाइन She has audience poll. ऑडियन्स पोल एक लाइफ लाइन भरला माता हां ओके ऑडियन्स पोल घेतो यूज कर का ओके ऑडियन्स तुमको वापस काम आयला आता हे श्लोक असं ते कोण सांगितलंय भगवद्गीतेन तो म्हणून सांगा सो ऑडियन्स प्लीज हेल्प करा आमगे अर्चिता आनंद भट माताजी सुदुर्दर्शम् इदं रूपं
दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः। भारती पै माताजीनं हात उभारला. टाईप करू शकतास ना? तुम्ही टाईप कराची चॅट बॉक्स तू. स्वाती कामत माताजीने सांगले भगवान वही आणि कृष्ण माई माताजी भगवान उवाच. भारती पै माताजी कृष्ण. वही भगवान उवाच भगवान भगवान उवाच वा. भगवान भगवान म्हणा कोण? वही भगवान कृष्ण. Krishna. So Krishna is the right answer. So team 3 Archita Matajik medle 100 point. Correct answer 11th chapter ache 52 shloka Krishna म्हणचे. हे मेगल रूप भारी अप्रूप मेळची पळचाक विश्वरूप दर्शन जातात. So आता मी नेक्स्ट वचा टीम 4 प्रथम शणै आणि लोकेश शणै प्रभुजी. हा ऐकायाची. कैर्लिङ्गे स्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो किमाचारकतं चैतां त्रीन् गुणानतिवर्तते। माताजी अर्जुना. श्योर वा. वही श्योर. लॉक करच वा. वही लॉक करायची. अर्जुना करेक्ट आन्सर. तुमको मेळ्ळे 100 पॉइंट टीम 4. सो हे भगवद्गीता 14 अध्यायाचे 21 श्लोक. गुड गुड वर्क. सो आता मी वच्चा टीम 5 पंचा टीम प्रार्थना डी प्रभु. ऐकायाची तुमगेल श्लोक येतस. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः। तुमका लाईफलाईन जाय जाल्यार आसल्यार बरलारी घेवेत. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः. रूपम अद्भुतम हरे हे म्हणत देवाला कसं सांगतात कृष्णाचं त्यांनी कोण सांगितलं नाही. कोण सांगितले आणि कोण सांगता? संजय सांगता, अर्जुन सांगता. संजय तुमचे एक सांग एक सिलेक्ट कर. आमकां एक्चुअली गोतना म्हणता जी गेस वर्क करता आम्ही तितल्याची. एक आन्सर सांगाची हांव ते लॉक करता. खंयची म्हणा? आय विल गिव यू 3 ऑप्शन्स. इट कॅन बी इदर अर्जुन आणि कोण सांगता? संजय सांगता. धृतराष्ट्र त्या सोडल्यार कृष्ण सांगा ना. हरे हे म्हणतो ताका सांगा ना. आउट ऑफ दिस टू सिलेक्ट एनीवन. माताजी एक लास्ट पटी ऐकू येत. हा ऐकू येतं. कितले पण ऐकू येतं. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः। कोण असतो गुरु? Let me pick. Arjuna. लॉक करच वा. अर्जुना राईट आन्सर वा. माताजी गेस वर्क माताजी. सो तीन इन पिन सप्टी पिन केलवा. आणि कसले ऑप्शन्स ना. ओके. ऑडियन्स पोल एक खाल्लेला आहे. लाईफलाईन खाल्लेला आहे. ताकाची अम्मान 2 ऑप्शन्स दिले बरोनो आणि हा ऑप्शन हुडकून पिक केले. ओके वी गो फॉर इट. सो अर्जुना लॉक करता. अर्जुना तप्पू उत्तर. सो ऑडियन्स कोणी सांगताच वा कसन राईट आन्सर म्हणून? संजय ऑडियन्स गोतस पड्या. ऑडियन्स तुमका पास करतस हे क्वेश्चन आन्सर कसन म्हणून? एक पंत जाय जाल्यार ऐकू का वा? संजय तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः
विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः ऑडियन्स कोणी चॅट ಅಂತ सांगितलं संजय संजय म्हणून अर्चित आनंद भट माताजीन सांगितलं असं त्या करेक्ट आन्सर संजय इवन प्रार्थनाला म्हाका एक कन्फ्युजन आशिल्लें संजय की अर्जुन म्हणून संजय करेक्ट आन्सर आशिल्लें सो हे भगवद्गीतेचे लास्ट बट वन श्लोक 78th लास्ट हे ताजे फुडले संजयान सांगचे सो आता मी टीम 5 आका 0 पॉइंट टीम 6 कनिका भट ऐक कनिका भट एंड फॅमिली ऐक रूपं महत्ते बहुवक्त्र नेत्रं महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदरं बहुद्रंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोका प्रव्यथितास्तताहम् ऑडियन्स पोल माताजी ऑडियन्स पोल सुनील Yes, yes, Mataji, she has audience book. ऑडियन्स ऐकूयाची महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदर रूपं महत्ते बहुवक्त्र नेत्रं महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदरं बहुद्रंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोका प्रव्यथितास्तताहम् ऑडियन्स पोल अर्जुन वाचा ऑडियन्स आवडतो Hello? ऑडियन्स तुमका अर्जुना म्हणून सांगून मस्त जणांनी सांगितलं असं सो तुम्ही होय ऑडियन्स आवडतो होता माताजी हो. अर्जुना करेक्ट आन्सर 100 पॉइंट्स माताजी हरे कृष्ण हांगा आमगेले 5 राउंड कंप्लीट जाला सो आमगेले पॉइंट्स एक पंत पळया सुनील माधव प्रभुजी पॉइंट्स शेअर करतावा स्क्रोल करा चिकेकडे प्रभुजी तुम्ही शेअर करू का दिसता ना सो दीपक शेणई and family medla 575 points nagraj kini and family 575 archita bhatt 500 pratham shenay and family 550 prarthana prabhu and family 325 and kanika bhatt 375 so at the winners announce korka next move gettasaji rasavati mataji हरे कृष्णा हांगा दोन्ही टीम टाई अप आसा सो तशें आमी एक राउंड खेळया प्रभुजी एक क्वेश्चन चार्टान तो आन्सर करपाक जाता तुमी दोन्ही टिमाक प्लीज स्पॉटलाइट करा दीपक शेणई आणि नागराज खेणी ओके प्लीज स्पॉटलाइट करा आणि प्रवीण प्रभुजी तुमगेले ते फर्स्ट टाइम राउंड आणतो लास्ट एक स्लाइड आसा ते प्ले करका सांगता 1 मिनिट प्ले करूंक आत्ता न्ही प्लीज तांणी रेडी आसावा जावचें ना ओके आणि चॅट अनेबल केला ऑडियन्स प्लीज चॅट आकासा नाही घालनाकाचे हे चॅटांत कोण फर्स्ट आन्सर करता तांकां वील डिक्लेअर एज अ विनर आमी तुमी चॅटांत आन्सर करका कोण फर्स्ट चॅटांत येता आन्सर प्रवीण प्रभुजी येस रेडी 1 2 3 30 सेकंड्स मात येता टाइम
Okay, next. Hari Bol. So Nilima Deepak Shene Tanni reply kala Shakatasura. So all glories to you. So first team, first winner IC session antu actually pura jan winner, right from 26 people attend kellalani thai full first screening dakunu attu tanka pura jan winner swalpamappyasya dharmasya trayato mahato bhayatam sana pune kellari dava kushi hod kellari lechi same phala. So tashano telaaiche formality ya show ache nimitta आम्ही सुनील प्रभुजी प्लीज तुम्ही आपला स्कोर चार्ट घालतावा. Yeah, Mataji, how many points they get now? They get 100, Prabhu. No, second no. That is Nataraj Krini, right? Yeah. But the points wise, they have taken for the second slide, Prabhu, so it's 75. Second slide. And can I see the score chart again, Prabhu? Yeah, 1 second. Now I have to just, because I never thought that it will be tie break. So I have to add one column. Okay, Mataji, you announce the first one. I will just share the slide. Okay, so I will. First place, I chantu Nilima Deepak Shenai Ankamaltasa. Great teamwork. Tashich Vajitara Bachi. This doesn't end here. This is just a beginning. Please carry on Tungal passion. Vaju Chantu Ketna Yaso. Daval Bagi Kolchita Udesh Ketna Yaso. And next, second place, Nagraj Kini. Hari Bol Prabhu. Thank you so much. And the third place, yes, Pratham Shanai. With 550 points. आणि केलो पुरा जनाक थोडे पॉइंट्स वयर तो गस म्हाका एक्चुअली चान्स पुरा जन विनर्साची जाल्यार फॉर्मॅलिटीक आमी अनाउन्स करतासाची. दीपक शेणै फर्स्ट, सेकेंड नागराज केणी आणि थर्ड प्रथम शेणै. हरी बोल हरी बोल हरी बोल. बिग राउंड ऑफ अप्लॉज पूरा जनाक पूरा पार्टिसिपेंट हरी बोल. नेक्स्ट आम्ही नेक्स्ट प्लेस अर्चिता भट्ट तंका तुम्ही लायकून खेळलेलंच माताजी. ऑल ग्लोरीज टू यू. माय प्रार्थना प्रभू यू रॉक प्रार्थना अमेझिंग व्हेरी नाईस प्रार्थना. कीप दिस पॅशन आत्ता दुखून. ऑल ग्लोरीज माताजी. पळय हांवसून कशी एक एनकरेज केला चेडूवांक कशी एक लेवलारी कशी जत्ता म्हळ्याला इट्स ऑल आमगेला आतां तसं कशी आनमान एनकरेज केल्लारी म्हळ्याला. Very sweet example प्रार्थना. Thank you. कनिका भट्ट कनिका आणि यंगेस्ट पार्टिसिपेंट म्हणून येता कनिका भट्ट. कनिका was so excited की पुरा आन्सर्स क्या सांग त्या सांग म्हणून एनकरेज करता आशिल्ली ती. हरी बोल कनिका. पुरा जन प्लीज क्लॅप कर. वी कॅन क्लॅप राईट. ऑनलाईन क्लॅप्स आर अलाउड नाही. हरी बोल. ओके आता हांकां पुरा जनाक आमी पुरा पार्टिसिपेंट्स हांकां प्रायजीस प्लॅन केलेलो आसा. आमगेले शो जाल्ले तशीच हांव पुरा जना वॉट्सॅपार कॉन्टॅक्ट करता. म्हाका तुमगेले एड्रेसीस दिया. वी हॅव ऑल सरप्रायजीस प्लॅन्ड. फुल टीम 2 आणि विनर 1 विनर 2 विनर 3 तिग्गय अनंतनगर. ओ हरी बोल माताजी. सो कंग्रॅच्युलेशन्स. कोण जत्ता कृष्ण भक्तू तुमका बिरुद मेळलेलो आसा निलिमा शेणै आणि दीपक शेणै. कंग्रॅच्युलेशन्स. नागराज किणी प्रभुजी तुमका कंग्रॅच्युलेशन्स. गुड वर्क. लायकून केले पुरे जन. दीपक शेणै 650 माताजी. ओके आम्ही पुरा जनाक प्राइजेस भेटेताची हें करताची पोस्ट करताची पुरा जनाक. थँक्यू. आता नेक्स्ट कंक्लूड करूक मुरलीधर चरण प्रभुजी आपेता. प्रभुजी ओवर टू यू. हरे कृष्णा. असले एकंतू कन्क्लूशन दिवच म्हणल्यारी ताजी तितली व्हड संतृप्ती कसले ना. इतली गोत आसवा अंतू
failure is the success म्हणका इत एक failure is the success. First मेळालंतू तांका I congratulate the first and the winners. जाल्यारी लास्ट तुकून आशिल्ले विनर्साची इत म्हळ्यारी कृष्णाल बघेंतू तांणी तांकां आनिके डीप जावन कळचेक एक अवसर मेळ्ळलो आसा. कृष्णान कसं सांगिल्लें, श्रीमद भागवतमान कसं सांगिल्लें, भगवद्गीतेन कसं सांगिल्लें. आता आम्ही दोन्ही बुक पळयला खंयचे भगवद्गीते आणि कृष्णा बुक. कृष्णा बुक म्हणल्यार कसं जालें श्रीमद भागवतमाचे थंचे स्कंद ताजे बघेंतू आम्ही करूंक प्रयत्न केलेले. आता बाकीचे स्कंद पुरो ओपन आसा फ्रॉम 1 to 9 आणि बॅलन्स 11, 12 ते पुरा आम्ही एक्सप्लोर करूंक पळोवका. त्यानंतर कसं आसा श्रीला रूपा गोस्वामीले पुस्तक आसा भक्तिरसामृत सिंधू, उपदेशामृत, श्रीला रूपा गोस्वामीले. तशीच विंगड आचार्य सांगेले श्रीला रूपा गोस्वामीले श्रीला रूपा गोस्वामीले सांगिले सारस्वत बॅकग्राउंड तुकून आयिल्ली ती सांगिले. जीवा गोस्वामीले तशी आसा गोपाल चंपू तशें पुरा हे पुरा आमकां श्रीला प्रभुपादान भारी चंद करून सांगून दिलेलो आसा. आणि आमकां कसो प्रयत्न आसा ते बरी वाजून मना करून घेवचे आणि विंगड जण सांगून दिवचे. आम्ही सांगूंक एक प्रयत्न केलेलो आसा की आजी म्हळ्यार एक पॉइंट ऑफ व्यू अर्द वर न्हू प्रश्नोत्तर रसप्रश्न जावन घाल्लेलो आसा. तातूंत 17 जण जॉइन जाल्लेले आसा. त्या 17 जणांकय नमन करता आसा हांव. इत म्हळ्यार तितली लायक करून तुमी प्रयत्न केल्लेलो आसा. तातूंत तुकून सिलेक्ट करून स मणी सोदून काडलेलो आसा. त्या स मणयेंतू आमी जप करतना कृष्णा बीड म्हणटाची तशी सुरवेरी एक पॉइंट येयलो आसा. फर्स्ट येयले दीपक शेणाय आणि नीलिमा शेणाय. तांकां धन्यवाद. भारी लायक जावन परफॉर्म केल्लेलो आसा. कृष्णा खातीर परफॉर्म केल्लो आसा. तातूंत मुख्य म्हाका मेन हायलायट कसो म्हळ्यार भामण बायल ओटू बैसून केल्लेलो आसा. भारी रेर आतां कलियुगा कालांतू की एक फॅमिलीन तूं ओटू बैसून करचें. बामणान सांगिल्लें बायल्या जायना, बायल्यान सांगिल्लें बामणा जायना. बायलेन एक आन्सर सांगलें बामण म्हणटा तें करेक्ट नाही. तशीच म्हापशी म्हणटाची. तशीच नागराज किणिलोट तांणी दोगां बशिल्ले आसाची, आनू अम्मा बशिल्ले आसाची, चडू बशिल्ले आसाची. अशी पुरा जण ओट्टू करून कनिका भटाल पळय पुरा जण आसा. अम्मा आनू सानीक बाब वयस्ते बैसूक प्रार्थना लाम्मा, प्रथमू, लोकेश नाय, तशी पुरा अर्चितानंद बस स्वाहा आणि स्वादिकय आसा दिसन मुतंकाजी स्क्रीनारी. तेंच पुरा जण ओट्टू करून प्रयत्न केल्लेलो आसा. हाजी मागशी हर ग्रेस रेवती प्रियाय माताजी आणि श्रावण म्हयन्यान सूर केलेलो आसा की हातून क्वेश्चन सेट करूं का. हिज ग्रेस माधव चरण प्रभू लोटू तांकां फर्स्ट नमस्कार करता आसा हांव. भारी इंट्रस्टारी त्या वेळार क्वेश्चन सेट करून ताजी मागशी फॉलो अप करून की हे कंप्लीट करता म्हणलें एक हर्ट दवरून घेवन भारी चंद करून हे सेशन केल्लेलें आसा. त्यानंतर रसवती माधवी माताजी आणि मधुपती प्रभू आणि प्रवीण प्रभू तांणी तेगे टेक्निकल सायडान बैसून हे कशी कोरका कसं कोरका म्हणाले हे केलेलें आसा. तदनंतर आमगेले प्रिया जावन आशिल्ले हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी आणि नवे नवे आयडिया आसा आमगेले टेक्निकल सायडान नवे नवे आयडिया आसा कशी कोरका त्या कशी पोरा बांधवा तांकां पावोवका आणि तांतूंत तुका कृष्ण भावना अमृतांत कशी तांकां पोट्ट कोरका म्हळ्यार तांगेले ए मारी हे भारी चंद कोरून केल्लेलें आसा. आमगेले स्कोर्स हँडल केल्लेले हिज ग्रेस सुनीला माधव प्रभू आणि मंदाकिनी माताजी तांणी भारी एफर्ट काडून चंद करून ताजे प्रेजेंटेशन्स केल्लेले आसा. मागीर आमगेले एक्सपर्ट्स जावन आशिल्ले हर ग्रेस मथुरा माताजी, हिज ग्रेस रमण हरिदास प्रभू आणि आमगेले प्रिया हिज ग्रेस रत्नभूषण प्रभू तांकां
तांगेले तांकां नमस्कार करता आसा इतली जावन एक्सपर्ट्स जावन आमकां सांगून दिवचेक आमकां गायड करूंक कशी कसले म्हणल्यार हे करूंक आमकां केन्नाय तांणी गायड करता आसाची धन्यवाद प्रभू तुमकां. लास्ट बट नॉट द लिस्ट मुख्य जावन आशिल्ले कोण फुल ऑडियन्स एटेंटिवली एंटरटेन हे करून तांकां उत्साहित करून एनकरेज करून तांकां आन्सर सांगून दिवन पळय तुमी घेव नाकाची आमी मागशी आसाची म्हण सांगून तुमी जस्ट चॅट बॉक्स ओपन केलो पुरो आमी घालूं रेडी आसाची म्हण सांगून आमी तांकां कंट्रोल करचे खातीर बंद करून आसा चॅट बॉक्स बंद केला तांगेले म्यूट करचे बंद केला तांकां कंट्रोला दिनी कितें म्हणल्यार तांणी सुरवेर हेल्प करताच म्हणून तुमकां हेल्प करून नज्जा म्हण सांगून आमी कंट्रोल केलेलो आसा तांकां नमस्कार. आमगेले फाउंडर आचार्य जावन आशिल्ले इस डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद तांगेले कृपे मितीन मात्र असल सेशन्स हे पूरा आमकां मुखार करूं वता आसा इस ग्रेस राधा कुंड प्रभुजी कई धन्यवाद आनी तांगेले ब्लेसिंग्स मागून घेता आसा. थँक यू व्हेरी मच. आनी मुखार सोनू तुम्ही मस्तंत पार्टिसिपेट करका. म्हाका एक सजेशन आयिल्लें की पूरा सेशन वळारी आमगेले रेग्युलर सेशन सॅटर्डे सेशन जेवो मंडे वेनसडे फ्रायडे सेशन्स जेवो त्या वेळारी सेशन जाताची क्विझी प्लॅटफॉर्मान 5 मिनिट पुणी क्वेश्चन्स निमगोका तुमी म्हळाले सजेशन आयिल्लें आसा. आमी ट्राय करताची हरग्रे शाश्वती गंधर्विका माताजी आनी प्रवीण प्रभूला निमगे येताची की हे प्रवीण प्रभून मागशी तुकून पूरा प्रवीण प्रभू स्क्रीनार दिसून आसा एशें येदोळो म्हळ्यार पूरा तुकून मागशी बॅकग्राउंड तांगेले पूरा पीपीटी घाल्लेले ताजे साउंड्स घाल्लेले पूरा हे घाल्लेले प्रवीण प्रभून तांणी ट्राय करता म्हणला की पूरा सेशनांत करूंक. प्रवीण प्रभू तुमकां एक पण स्क्रीनार येवचेक रिक्वेस्ट करता आसा हांव तांणी कोण म्हण पळोवची बॅकग्राउंडा बशिल्ले म्हणून. हरी बोल हरी बोल. आज मग गम्मत जल क्विज सांगतो. व्हेरी गुड. हरे कृष्णा. प्रवीण प्रभू तुम्ही आसाच वा स्क्रीनारी. ओके सो अपास तुमकां आपल्या बॅकग्राउंडातून प्रवीण प्रभू तुमगेले टेक्निकल बॅकग्राउंडातून आनी हे पूरा केल्लेलें आसा. खाली राती 12 गंटा बैसून तुमगेले मुखार कितली लायक करून कशी प्रेजेंट करता म्हूण पळोवचे खातीर द पर्सन बिहायंड इट तुमकां आतां दिसूं येता. पूरा जाणांक धन्यवाद. आमकां शिला प्रभुपादाला मागून घेवया कृष्णाला मागून घेवया की आनिके भक्तीन तूं मुखार तशें जावो म्हूण सांगून प्रार्थना करूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. ओवर टू शाश्वती गंधर्विका माताजी आणि रसवती माधवी माताजी तुमकां मुखार सुयेता. हरे कृष्ण. नरसिंहा प्रेयर्स म्हणून क्लोज करचवा. जयत माताजी. प्राइसेस साचे अनाउंस केला न्हू रीच कोर्स साडा पुरे जन ऑलरेडी रिजिस्टर केला नवा ते पक्कने कर निमून जाल्यार रसवती माताजी तुम कॉन्टॅक्ट करता तुमगेले एड्रेस तुमकां पुरे जनाक प्राइज येवन पावता. कंग्रॅच्युलेशन्स सगळ्यांक. आमी नरसिंहा प्रणाम्स म्हणून आयचे सेशन एंड करूया. माताजी जस्ट खंयचे गांव म्हणून एक जस्ट सांगताच म्हाका प्राइस आसा तूं. दीपक एंड निलिमा शणै बेंगलोरा. नागराज किणी बेंगलोर अनंतनगरची. अर्चिता अनंत भट्ट खंयची गांव तुम्ही. मुंबई. प्रार्थना शणै शिवमोगा. प्रथम डी प्रभू सॉरी प्रथम शणै बेंगलोर. कनिका भट दुबई. सो हांव जाय जाल्यार नेक्स्ट वीक वचचें आसा अनंतनगराक. निलिमा शणै नागराज किणी आनी प्रथम शणैक आनी 27 हांव हांगा वचचें आसा शिवमोगाक. प्रार्थना तांकां पावयता. जय. कनिका भट आमी रीच आउट करताची. अर्चिता अनंत भट रीच आउट करूंक पळयताची. ओके कंग्रॅच्युलेशन्स सगळ्यांक.
आणि एक म्हाका अनाउन्समेंट करूं आशिल्लें 14 ताका 350 बांधवांनी माताजी करूयात माताजी शाश्वती गंधर्व 350 बांधवांनी भगवद्गीते पारायण करता आसाची ಒಟ್ಟು ಅಷ್ಟೇ 700 ಶ್ಲೋಕ ಆಸ 700 ಶ್ಲೋಕಾंचो मॅक्सिमम एकले मेळचे 2 श्लोक त्यांची तंतु पार्टिसिपेट करू पळयाची कोणाकय आनी काही स्लॉट आस म्हण जाल्यार कोणाले एक स्लॉट काढून तुमकां दिताची एक श्लोक काढून इंटरेस्ट आस म्हण जाल्यार इंटरेस्ट तुमगेल फ्रेंड्स आका कोंकणी फ्रेंड्स आका रिलेटिव्स इंटरेस्ट आस म्हण जाल्यार सांगी येता खंयचे एडमिनिस्ट्रेशन तांगेले कॉन्टॅक्ट करूं येता दोन श्लोक सांगिल जणाला तुकून एक श्लोक काढून तुमकां दिवया येता 9 जणांक इतले एनकरेज करचे प्रयत्न करता आसाची जाल तितले बांधवा तांकां सांगयाची 5 घंटे का सुरू जाता सेशन ऑलमोस्ट 9:30 थंय वचचें पुरोयत म्हळ्यार एकाकल्यान एक जावं 2 श्लोक सांगचे 14th एकादशी तेसु एडवेंट ऑफ भगवद गीता डोंट मिस इट हरे कृष्ण माताजी उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं श्री नृसिंहा जय जय श्री नृसिंहा प्रह्लादेश जय पद्म मुख पद्म भृंग नमस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकाशिपूर्वक्षः शीलाटङ्कानकालये इतो नृसिंहा परतो नृसिंहा यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणाकाम् अद्भुत शृङ्गाम् दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव हरि नाम संकीर्तन की जय हरे कृष्णा महामंत्र की जय ऑल ग्लोरीज टू assembled devotees हरे कृष्णा।